पंढरपूरची वारी. देहू आळंदीपासून सुरू झालेली आषाढी एकादशीला विठ्ठलचरणी समर्पित होणारी वारी. पांडुरंगाला भेटायची ही जी आस आहे, जी ओढ आहे, ती कुठून येते वारकऱ्यांमध्ये? ती आतून येते, ती घराण्यात नाही येते. ते एकुलता एक मुलगा होता आणि त्याला टायफॉइड झाला होता. त्यांची बायको त्यांना म्हणाली की मुलगा झोपू नये, तुम्ही नका जाऊ वारीला. ते वारीला निघून गेले. इकडे व्हायचं ते झालं, तो मुलगा गेला. त्यांनी घोड्यावरनं निरोप पाठवला त्यांना, आता तरी परत येता का, मुलगा गेला आपला म्हणाले. त्यांनी त्याच घोडेस्वाराबरोबर परत निरोप पाठवला, आता येऊन काय करू, नाहीतरी तो गेलाच आहे ना म्हणाले. ते वारकऱ्याचं पोर आहे. इतकी वारी या लोकांच्या प्राणात मुरलेली होती. वारकरी म्हणून ती वारी असा शब्द पडला. वारी करणारा तो वारकरी. काही करा पण माझी वारी चुकू देऊ नका. पण त्याचा आनंद दुसरीकडे नाही ना कुठे. ती अखंड ज्योतच आहे मला वाटतं. वारीची परंपरा साधारणपणे 1000 वर्षांची आहे. शिवाजी महाराज वारकरी संप्रदायाची भूमिका फॉलो करणारे होते. तुमचे असे काही अनुभव आहेत का की ज्यामुळे तुमचं आयुष्य बदललं? मी पहिल्यांदा वारीला गेलो होतो 10वीच्या सुट्टीत. त्या आजीने मला सांगितलं, हे बघ म्हणाले, तुझे पाय उद्या सकाळी दुखणार नाही. असं कसे दुखणार नाहीत? रात्रीनं पांडुरंग येऊन आपल्या पायावरनं हात फिरवून जातो. माझे खरंच दुसऱ्या दिवशी पाय दुखले नाही. तो आपण फार वारीचं सोशल मीडियावर वगैरे बघतो, त्यामुळे तरुण पिढीला खूप आकर्षण आहे. तुम्ही एक तरुण पिढीला काय संदेश द्याल? वारीचा भाग होऊन वारी अनुभवली तरच खरी वारी समजेल. रीलची वारी झाली आहे ना, ती रिअलची वारी व्हायला पाहिजे. ती रीलच्या वारीला काय अर्थ नाही. त्याच्यासाठी थोडे सहन केले पाहिजे, त्याच्यासाठी पायाला फोड आले पाहिजे, त्याच्यासाठी पाय भाजला पाहिजे. मग तो वारकरी कसा चालतो ते कळेल. मग माऊलींचे असे काही साक्षात्कारी क्षण आठवतात का? एक मराठी डॉक्टर गृहस्थ फाळणीच्या हिंसाचारात त्यांची बायको, मुलं, आई वडील सगळ्यांना मारलं गेलं. ते कसे तरी पळून भारतात आले. त्यांनी दवाखाना सुरू केला. रोज ज्ञानेश्वरी वाचायचे. एक मुसलमान गृहस्थ आपल्या मुलाला घेऊन आले. त्या मुलाला बघितल्यावर त्यांना इतक्या आपल्या स्वतःच्या मुलाची आठवण झाली की माझा मुलगा एवढ्याच वयाचा असता, ह्यांच्यापैकीच कुणीतरी त्याला मारला ना, मी ह्याला मारून टाकतो म्हणजे आपला हिशोब पूर्ण होईल. म्हणून त्यांनी त्याला इंजेक्शन भरलं. त्यांचं एक क्षणभरासाठी ज्ञानेश्वरीकडे लक्ष गेलं. तेवढ्यात त्यांच्या हातनं ते भरलेले इंजेक्शन पडलं. जो मुसलमान गृहस्थ त्या मुलाला घेऊन आला होता तो म्हणाला, हा काय माझा मुलगा नाही म्हणाला. लाहोर भागात एक मराठी डॉक्टर होता म्हणाला, त्याचा मुलगा मी सांभाळलेला. तो त्याचा स्वतःचा मुलगा होता. काय सांगता? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे खास पंढरपूरची वारी. देहू आळंदीपासून सुरू झालेली आषाढी एकादशीला विठ्ठलचरणी समर्पित होणारी वारी म्हणजे जगातली फार मोठी आध्यात्मिक यात्रा तर आहेच, पण त्याचबरोबर भक्तीचा, आनंदाचा आणि निस्वार्थ प्रेमाचा तो एक दिव्य सोहळा आहे. आणि म्हणूनच आज आपल्यासोबत आहेत रोहन उपळेकर, ज्यांनी लहानपणापासून वारी केवळ पायी चालली नाही, तर त्यांनी ती अनुभवली आणि जगली सुद्धा. शेकडो वर्षांची परंपरा असलेली वारी, त्यात होणारे बदल, रिंगण, कळस दर्शन आणि वारकरी संप्रदाय यावर त्यांनी इतकी सुंदर माहिती दिली की हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला जाणून घेऊया त्यांच्याचकडून वारीतले किस्से आणि माऊलींचे अद्भुत असे अनुभव. नमस्कार रोहन, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, धन्यवाद. पंढरपूरची वारी म्हणजे केवळ पायी चालण्याची यात्रा नाही आहे, तर मला असं वाटतं ती लाखो लोकांच्या भक्तीची एक लाट आहे, एक चळवळ आहे. आणि तुम्ही लहानपणापासून वारी अनुभवली आहे, नाही का? तर त्यातले तुमचे असे काही अनुभव आहेत का की ज्यामुळे तुमचं आयुष्य बदललं? वारीचं आपण बोललात ते अगदी बरोबर बोललात. आम्ही असं म्हणतो की वारी हे एक गाव आहे, आनंदाचं गाव. प्रवास करत करत पंढरपूरला जातं असं आमचं वारकऱ्यांचं म्हणणं आहे. आम्ही वारकरी सगळे. खरं सांगतो, त्या वारीचं एक वेगळं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये भाव आहे आणि प्रेम आहे. म्हणजे मी इतकं आता तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, वारीमध्ये सगळे एकत्रच असतात. पुरुष, स्त्रिया, लहान मुलं, मोठे सगळे. आंघोळ विंघोळ करायची वेळ आली तर नदीवर किंवा साध्या आपल्या कॅनॉलवरती आंघोळ केली जाते. लोकांचं हे बघाल तर असं कोणी आंघोळ करणं सोपी गोष्ट नाही. असं कुठेतरी उघड्यावरती आंघोळ करायची.
मी इतकी वर्ष वारी केली किंवा इतकी वर्ष वारी पाहिली पण केली, 11 वर्ष पण पाहिली, मला कुठेही त्याच्यामध्ये याचा एक असा कॉन्शियस बघायला मिळाला नाही की आपण अशी उघड्यावर आंघोळ करतो वगैरे, असं कधीही कुणाला वाटलं नाही. याचं कारण असं की तिथे प्रेम आहे. आता आम्ही जेव्हा लहान होतो वारीत, मी जायला लागलो तेव्हा 10वीत होतो पहिल्यांदा, तर ते आज्या कोणी जे असतील ना, त्या आम्हाला लहान मुलांसारखं दोन ये इकडे मी तुला आंघोळ घालते असं म्हणून तिथेही 2 तांबे आमच्या अंगावर घालत होते. हा जो भाव आहे ना वारीचा, तो त्यातला खूप महत्वाचा आहे. तिथे भावाची यात्रा आहे ती. त्यामुळे तिथे आपल्या कल्पना आणि एक समाजाचं एक मन म्हणून ज्या काही गोष्टी आहेत ना, त्या बऱ्याच वेळेला तिथे नाही लागू होत आणि ते तिथं जाऊनच अनुभवाला घ्यावं लागतं. म्हणजे ते घरी बसून आपण अंदाजाने नाही सांगू शकणार की हे काय अनुभव आहे हा वारीचा. तो एकतरी ओवी अनुभवावी, जसं ज्ञानेश्वर महाराजांच्या वाङ्मयाबद्दल म्हणतात, तसं एकतरी वारी अनुभवावी असंच आहे ते. तिथेच गेल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव येणार नाही आणि तो लाईफ टाईम असतो. म्हणजे आता जेवढे आम्ही वारकरी बघितले, ते एकदा आला की तो चटावलाच आहे, मग तो येतोच, जन्मभर तो वारीच करतो असं त्याचा पण तुम्ही अगदी लहानपणापासून पाहायलाय. हो फलटणला तुम्ही राहत होतात आणि तेव्हापासून तुम्ही वारी अनुभवली नाही का? हो. तर तेव्हा असे कोणते वारीचे संस्कार झाले की हां. त्यामुळे आज तुम्ही जे आहात ते आयुष्य बदलत गेलं ना? एक आमच्या इकडे एक देशपांडे नावाच्या आजी होत्या, त्या खूप वर्ष वारीला जात होत्या. तर त्यांनी असं मला एक सांगून ठेवलं होतं. त्या म्हणाले, रोहन, वारीला गेलं ना की उन्हात चालावं लागतं, त्यामुळे आपला चेहरा काळा होतो, पर्यायच नाही, टॅन होतो. पण लक्षात ठेव, आपण काय सांगायचं कोणाला की आमचा चेहरा पांडुरंगांसारखा झाला. वारीला जाणारा पांडुरंगांच्या रूपाकडे जातो, त्याचा चेहरा काळा होतो, देव काळे आहेत आमचे म्हणाले. उन्हाने टॅन झालं असं नाही सांगायचं. अशा काही गोष्टी लहानपणापासून ऐकल्या ना, त्याची गंमत वाटायला लागली की अरे हे काय असतं, ते अनुभवलं आपण पाहिजे. मग मी पहिल्यांदा वारीला गेलो होतो 10वीच्या सुट्टीत, कारण तोपर्यंत शाळा कॉलेज आम्हाला घरचे कोणी सोडणं शक्य नाही आणि वारी जस्ट शाळा सुरू होण्याच्या वेळीच असते. 10वीची सुट्टी लांबत असल्यामुळे ते मला पहिल्यांदा जाता आलं. त्या पहिल्या वारीत मी गेलो. अजून एक 2 देशपांडे आजी आमच्या दिंडीत असायच्या, ह्या दुसऱ्या देशपांडे आजी आहेत. आता मी पहिल्यांदा ट्रेकिंग विकिंग जरी करत असलं तरी वारीचं चालणं वेगळं आहे. तुम्हाला माहिती आहे का, वारीचा स्पीड चालण्याचा सेकंदाला 2 पावलं असा आहे. असं वाटणार नाही आपल्याला, आपण जे व्हिडिओ बघितले त्याच्यात असं ते तुम्ही शहराच्या जवळ आल्यानंतरचे व्हिडिओ आहेत. मूळ जी चाल आहे वारीची ती इतकी फास्ट आहे. त्याच्याशिवाय दिवसाचं सगळ्यात जास्त अंतर 32 किलोमीटर आहे, पुणे सासवड. ते तेवढ्याच वेळात कव्हर करतात जेवढ्या वेळात आळंदी पुणे 25 किलोमीटर कव्हर करतात. त्यामुळे ते स्पीड खूप असतो त्याचा साहजिकच पाय दुखणं वगैरे असं सगळं होणारच. आणि बरं नवीन असतं ते, त्या दिवशी किती तयारी करून जा, त्या दिवशी परत त्रास होतो. त्या आजींनी मला सांगितलं, हे बघ म्हणाले, तुझे पाय उद्या सकाळी दुखणार नाहीत. पण असं कसे दुखणार नाहीत, आज दुखतायत म्हटल्यावर उद्या परत चालायचं आहे मला तेवढंच. ते म्हणाले, अरे नाही, रात्रीनं पांडुरंग येऊन आपल्या पायावरनं हात फिरवून जातो. आता हे त्यांची कल्पना असो काही असो, माझे खरंच दुसऱ्या दिवशी पाय दुखले नाहीत हो. मनानेही असेल, काही असेल, किंवा तो प्रत्यक्ष अनुभव पण असेल. माझ्या समोर तर झालेलं नाही आहे, पण अनुभव घेतला मी त्याचा. अशा काही गोष्टींमुळे त्या वारीचं एक फॅसिनेशन राहिलं आणि बघितलेलं होतं ना. मी जरी 10वीत गेलो आलो तरी लहानपणापासून मी दिंडी, सोहळा, ते ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येणार, मग आमच्या इथे पूजा असायची माऊलींचं मंदिर आहे फलटणला आमच्या घरासमोर, आणि त्याच्या शेजारी माझ्या पणजोबांचं मंदिर आहे. ते उपळेकर महाराज म्हणून मोठे सत्पुरुष होऊन गेले संप्रदायातले. ते फर्स्ट वर्ल्ड वॉरमध्ये सर्जन होते, बीजेचे स्टुडंट. ते 1910 सालचे सर्जन, ते म्हणजे पासआउट, आणि ते तिकडे मग फर्स्ट वर्ल्ड वॉरमध्ये काम करत होते. त्याच्यानंतर ते सगळं सोडून आले पूर्ण, आणि नंतर 51 वर्ष पुढची त्यांनी फलटणमध्ये काढली आणि पूर्ण ज्ञानेश्वरीवरती काम केलं. त्यांचे 28 ग्रंथ प्रकाशित झाले. त्यामुळे वारी घरातच होती, त्यांचा वारीशी संबंध होता. ते किती निष्ठावंत वारकरी होते तुम्हाला सांगतो. ते माऊलींची जेव्हा पालखी यायची तेव्हा माऊलींच्या पालखीच्या स्वागताला, आमच्या ज्या गावांमधनं पालखी येते ना, तिथे स्वागताला जाण्याची पद्धत आहे. माऊलींना आणायला जायचं आणि दुसऱ्या दिवशी पुढच्या मुक्कामाला जाताना माऊलींना पोचवायला थोडं अंतर, असं अर्ध गाव तरी जातं, म्हणजे आणायला जातं, सोडायला जातं. तर काका पण जायचे, त्यांना उपळेकर महाराजांना काका म्हणायचे. 10 किलोमीटर ते जायचे आणि लोटांगण घालत ते त्याच्या पुढे यायचे. रस्त्यावरनं लोटांगण घालत 10 किलोमीटर अंतर ते परत येत असत माऊलींबरोबर. एवढी त्यांची माऊलींवर श्रद्धा होती. त्यामुळे ते घरातनंच अनुभवलेलं होतं. आणि त्यांची पण पालखी जाते सोहळ्यामध्ये, माऊलींच्या बरोबर त्यांचा पण पालखी सोहळा असतो. तर ते बघायला मिळायचं. त्यामुळे असं कधी एकदा सुट्टी मिळते ना आपण जाणार त्याला, असं लहानपणापासूनच होतं त्याच्यात. त्यामुळेच तुमचा हा जो सध्याचा जो आध्यात्मिक प्रवास आहे तो तिथेच सुरू झाला का? हो, कारण काय आहे, पहिले संस्कार वारीनीच केले ना त्याच्यावरती. तत्वज्ञानाच्याही अँगलनी वारीनीच संस्कार केले आणि प्रत्यक्ष साधनेची प्रक्रिया म्हणा की ती वारीच होती पहिल्यांदा. मला दुसरं काही ॲक्सेस नव्हताच तेव्हा लहानपणी.
वारीचाच ॲक्सेस होता. त्यामुळे संप्रदायाचे संस्कार झाले ते वारीचेच झाले आधी. फिलॉसॉफी म्हणूनही वारीच पहिल्यांदा पाहिली आणि ती फिलॉसॉफी आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्याच संप्रदायांमध्ये वारकरी फिलॉसॉफी आहेच. म्हणजे ती जरी वेगळी वाटत असली तरी अशी वेगळी नाही आहे ती, कारण ती अद्वैतावर आधारलेली फिलॉसॉफी आहे. वारकरी संप्रदाय जे सांगतो तो अद्वैत आहे सगळा. मग सगळेच संप्रदाय, नाथ संप्रदाय असो, दत्त संप्रदाय असो, समर्थ संप्रदाय असो, हे सगळे अद्वैतच बेसिक मानतात. त्यामुळे त्यांच्या फिलॉसॉफीत फरक नाही आहे. त्यामुळे ते संस्कार पहिले झाले. नंतर मग मी दत्त संप्रदायाकडे वळलो, पण मूळचे संस्कार वारीचेच. मग तेव्हा तुम्ही वारकऱ्यांचे अनुभव ऐकले असतील ना, म्हणजे जुन्या वारकऱ्यांचे. हो, तुम्हाला मी एक फार माझा टचिंग अनुभव सांगतो. 2 अनुभव असे खूप हे आहेत. एक सकृ देवधर नावाचे चांगले लेखक होते पुण्यामध्ये, सत्पुरुषही होते. ते त्यांचं संप्रदायाचं काम होतं. त्यांनी खूप उपनिषद वेदांवरती पुस्तकं प्रकाशित केलेली आहेत. ते सकृ देवधर वारीला नेहमी जात असत. त्यांनी स्वतः मला हा अनुभव सांगितलेला आहे आणि त्यांच्या पुस्तकात पण आहे हा. एकदा ते चालत असताना त्यांची चप्पल तुटली. आता चप्पल तुटली तर तिथे काय करणार ना, पण तुम्हाला माहिती आहे का, वारीमध्ये 12 बलुतेदार पण चालतात. चप्पल दुरुस्त करणारा असतो, केस कापणारा असतो, सगळे असतात वारीमध्ये. ते वारकरी पण असतात, म्हणजे वारी म्हणून पण येतात आणि व्यवसाय म्हणून पण येतात, दोन्ही असतं ते सगळं त्याच्यात. तर ते जात असताना एका चप्पल दुरुस्त करणाऱ्या माणसाने त्यांना पाहिलं आणि हाक मारली स्वतःहून, इकडे आहे माऊली म्हणा. बरं, दुसरी मजा अशी आहे, वारीमध्ये सगळ्यांचा उल्लेख माऊली म्हणूनच होतो. कोणी असो, तो बाई असो, पुरुष असो, लहान असो, मोठा असो, त्याला माऊलीच म्हटलं जातं. ते एक वारीचं खूप वैशिष्ट्य आहे. एकत्वाची भावना अशी आहे तिथे. तिथे सगळेच ज्ञानेश्वर महाराजांचं स्वरूप म्हणून माऊलीच मानले जातात. त्यांनी हाक मारली, माऊली इकडे या. पण काय झालं, तुमची चप्पल तुटली जणू म्हणाले. हो म्हणले, देतो दुरुस्त करून, द्या म्हणाले. मग तो चांभारच असल्यामुळे त्याच्याशी सगळं होतं. त्यांनी पटकन ती दुरुस्त केली. तेवढ्यात तो बोलत होता त्यांच्याशी, तुम्ही कुठले काय. तर त्यांनी पण विचारलं, तू कुठला? तर म्हणाले, मी करमाळ्या भागातला आहे. वारीला येतोस का दरवर्षी? हो म्हणाला, मी पण खानदानी वारकरी आहे म्हणाला, माझ्या पिढ्यानपिढ्या वारी आहे म्हणाला, आम्ही वारीत येतो. तर मग त्यांची तोपर्यंत चप्पल दुरुस्त झाली. ती चप्पल त्यांच्या हातात दिली त्यांनी, घालून बघा म्हणाला. ते म्हणले, किती पैसे देऊ तुला? तो म्हणाला, मला पैसे नकोत माऊली. तो म्हणाला, असं कसं, व्यवसाय आहे तुझा. ते म्हणाला, तुम्ही पंढरीला जाताय ना, तर पांडुरंगाला एक माझ्यासाठी प्रार्थना कराल का? तर ते म्हणाले, हो करीन की, काय करायची आहे? तर म्हणाला, मला ना पुढच्या जन्मी पाय द्यायला सांगा. तो पांगळा होता. मला चालत वारी करायची आहे, मला चालता येत नाही आत्ता म्हणाले, कारण मला पाय मी असाच खुरडत येतो आणि मग मला बरोबरचा माणूस पुढच्या मुक्कामावरती घेऊन जातो म्हणाले त्या ह्याच्यावरनं. मला चालत वारी करायची म्हणाले, मी वारकरी आहे. किती वेगळा भावाचा हे आहे ना, त्यांच्याही डोळ्यात पाणी आलं. दुसरा प्रसंग आमच्या मामासाहेब देशपांडे महाराजांचा. ते पण जवळपास 56 वर्ष त्यांनी वारी केली सलग. तर ते वयाच्या 18व्या वर्षापासून पुढे. तर ते एकदा गेलेले असताना एक लहान मुलगी आणि तिच्याहून लहान धाकटा भाऊ असे त्यांना दिसले वारीत. साधारणपणे 10 वर्षाची मुलगी असेल, तिच्यापेक्षा लहान भाऊ. तर त्यांना कुतूहल वाटलं की हे एवढे लहान एकटे कसे आले. मग त्यांनी विचारलं, तुम्ही एकटेच आहात का? हो म्हणाले, गावातल्या लोकांबरोबर आलो. म्हणाले, तुमचे आई वडील कुठे आहेत? नाहीत म्हणाले, आई वडील दोघंही गेले म्हणाले. मग तुम्ही कसे आलात? तर म्हणाले, आमच्या घराण्यात वारीची परंपरा आहे, मी 5 वर्षाची असल्यापासून आईबरोबर वारीत येते म्हणाले. आई वडील गेले, पण मग वारी कशी सोडून चालेल म्हणाले, आम्ही येतो दोघं जण, गावातली लोक घेऊन येतात. तर म्हणाले, पण तुमच्या जेवणा खाण्याचं काय? तर ती बारकी पोरगी एकदम म्हणाली, माऊली आहेत ते, कोणाला उपाशी ठेवतील? असे प्रसंग वारीमध्ये खूप अनुभवायला मिळतात. हा त्या वारीचा एक, म्हणजे काय म्हणता येईल, तो भावाचा फुलोरा आहे वारी हा. त्यातला जो साधा भोळा वारकरी आहे ना, तो खूप भावपूर्ण आहे. कारण त्याला कसलं नाटक माहिती नाही, त्याला कुणाला दाखवणं माहिती नाही, त्याच्यासाठी वारी आहे. त्याच्यासाठी तो पांडुरंगांना भेटायला जाण्याचा प्रवास आहे. आणि तो इतक्या प्रेमाने आनंदाने करत असतो की तो वर्षभर आनंद पुरतो त्याला. 20 दिवसाची वारी वर्षभराचं टॉनिक आहे आमचं वारकऱ्यांचं. तसंच अनुभवाला येतं. पण ही जी पांडुरंगाला भेटायची ही जी आस आहे, जी ओढ आहे, ती कुठून येते वारकऱ्यांमध्ये? ती आतून येते, ती घराण्यातनं येते, ती बघून येते. आपल्या महाराष्ट्राला जी संतांची परंपरा आहे ना, त्यांनी अक्षरशः तळागाळापासून आपला महाराष्ट्र पूर्ण घुसळून ठेवलेला आहे. तो वारीचं, पांडुरंगांचं प्रेम आपल्याला मुळातच आहे महाराष्ट्राला. इतकं ते असं जहन में बैठ गया म्हणतात ना, तसं आहे ते आतूनच येतं. मी किती असे वारकरी बघितलेत की काय वाटेल ते होऊ देत, नोकरी सोडायला लागली तरी चालेल, पण 20 दिवस जाणार म्हणजे जाणार. आणि मी असे बघितलेत, नोकरीचा राजीनामा देऊन वारीत आलेली मुलं बघितलेली आहेत, मी मुलं बघितली आहेत. हे महत्वाचं. पण वारकऱ्यांना जेव्हा ते वारी चालत असतात तेव्हा त्यांना
विठोबाचे काय अनुभव येतात नक्की? म्हणजे काय त्यांना असं काय आता होतं तुम्हाला की ते एक- चालतच राहतात? आता तुम्हाला असा अनुभव विठोबाचा म्हणालात म्हणून एक सांगतो. आमचे एक परुळेकर म्हणून कीर्तनकार होते. त्यांच्याबरोबर काही परदेशी माणसं, ही खूप जुनी गोष्ट आहे, म्हणजे मी 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय. ती परदेशी माणसं त्यांच्या वारीत चालली होती. तर ते प्रवचन जे करायचे ते आता त्यांना इंग्लिशमध्ये सांगायला, ते म्हणले मी परत काही तेवढंच करू शकत नाही, उद्या चालताना मी तुम्हाला सांगतो. मग ते चालत चालत त्यांच्याशी बोलत बोलत आदल्या दिवशीचा विषय चालला होता आणि ते चहा प्यायला एका गाड्यापाशी थांबले. तर तेवढ्यात एक अगदी कळकट कपडे घातलेला एखादा असा माणूस म्हणावा, गावंढळ माणूस त्यांच्या भाषेने मला मस एक चहा द्या म्हणाला. म्हणजे मला पण तुमच्याबरोबर चहा द्या. मी म्हणाले. आणि ह्यांचं बोलणं चाललं होतं की वेन इंटेलेक्ट अँड माइंड कम टुगेदर यू रिअलाइज युअर सेल्फ, असं ते विषय सांगत होते. म्हणजे मनबुद्धी एकत्र आली की आत्मसाक्षात्कार होतो, असं त्यांचं चाललं होतं. आणि तो चहा पिणारा गावंढळ माणूस म्हणाला, यू आर रॉंग अँड वेअर द कॉन्शियसनेस गोज देन म्हणाला. हा माऊलींची ओवी आहे. कारण अहंकाराचा लोप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मन आणि बुद्धीच्या एकत्वाने साक्षात्कार होत नाही. तिथे अहंकाराचाही लोप व्हावा लागतो. ते चकित होऊन त्याच्याकडे बघायला लागले की हा कोण होता, काय माहिती कोण होता तो, पण तो परफेक्ट बोलून गेला ना एकदम. असे पण अनुभव वारीमध्ये आलेले आहेत लोकांना. कारण अहंकाराचा जोपर्यंत नाश होत नाही तिथे मनबुद्धीपाशी अहंकारू ये, अशी माऊलींची ओवी आहे त्याच्यावरती ज्ञानेश्वरीची. परफेक्ट बोलला तो. आणि हे अर्ध बोलले होते, त्यांनी उरलेलं क्लिअर केलं त्यातलं. आणि वारी ही पायी जातात ना पायी पूर्ण पायी, सगळेजण? सगळे नाही, गाडीत नाही जातात ज्यांना शक्य नाही. आता हे बघा, घरी बसवत नाही. यातलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. आळंदीला एक मारुतीबा गुरव नावाचे फार मोठे सत्पुरुष होऊन गेले. हे जोग महाराज जे प्रसिद्ध वारकरी संत त्यांचे शिष्य. आणि आज जी वारकरी शिक्षण संस्था नावाचा जो पहिला वारकरी शिक्षण संस्था जोग महाराजांनी काढली, त्यातले हे शिक्षक खूप जुने आणि माऊलींचे पुजारी पण. म्हणजे गुरव होते त्या काळात माऊलींच्या पूजेला. ते घराणं त्यांचं पूजेचंच. त्यांची शेवटच्या काळात त्यांची परिस्थिती खूप शरीराची बिकट झाली होती. त्यांचा मुलगा त्यांना म्हणाला, बाबा यावर्षी मी काही तुम्हाला वारीला जाऊ देणार नाही, तुम्हाला चालणं तर शक्य नाही, प्रवासही करणं शक्य नाही गाडीतनं. ते म्हणाले, अरे मी कळतंय त्या वयापासून वारीत गेलो, मी घरी बसू शकत नाही म्हणाले. ते म्हणाले, नाही मी तुम्हाला जाऊ देणार नाही. ते एकदम पटकन म्हणाले. ते मोठे चांगले सत्पुरुष होते. ते म्हणाले, बाळ तुम्हाला जाऊ दिलं नाहीस तर मी त्याच्या आधीच जाईन म्हणाले. आणि ज्ञानेश्वर महाराजांचं पालखीचं प्रस्थान ज्येष्ठ वद्य अष्टमीला असतं. यांनी ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी देह ठेवला. मी त्याच्या आधीच जाईन पांडुरंगांकडे म्हणाले. इतके निष्ठावंत महात्मे होऊन गेले या वारकरी. त्यांना म्हणजे वारी मी चुकवू शकणार नाही. वारी चुको नेदी हरी, असं तुकाराम महाराजांचा अभंग आहे. सगळे वारकरी रोज म्हणतात तो, काय करा देवा काही करा पण माझी वारी चुकू देऊ नका. कारण त्याचा आनंद दुसरीकडे नाही ना कुठे, आणि तो वर्षभराचा आहे. तर ही वारी मला वाटतं जवळजवळ 788 वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी सुरू केली नाही का? नाही. ज्ञानेश्वर माऊलींनी तिला संघटित रूप दिलं. माऊलींचे वडील वारकरी होते. अच्छा. हां, वारीची परंपरा साधारणपणे आज उपलब्ध पुरावे 1000 वर्षांचे आहेत. पांडुरंगांच्या मंदिराचे तर त्याच्या आधीपासूनचे आहेत. पण वारी चालत असे याचे साधारणपणे 1000 वर्षांचे पुरावे आहेत. ज्ञानेश्वर महाराज त्याच्या नंतरच्या काळात, त्यांच्या आधी पण ही आत्ता जशी आपण पालखी सोहळा किंवा दिंडी म्हणतो तसा प्रकार तेव्हा कमी होता. ते वैयक्तिक वारी होती तेव्हा. पण ते माऊलींनीच ते पालखी सोहळा सुरू केला ना? नाही, पालखी सोहळा झाला 1832 साली सुरू ज्ञानेश्वर महाराजांचा. त्याच्या आधी तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज म्हणून होते, त्यांचे सगळ्यात धाकटे चिरंजीव. त्या नारायण महाराजांनी पालखी सोहळा सुरू केला होता पहिला. त्याच्या आधी एकनाथ महाराजांची पालखी निघायची, पैठणवरनं पंढरपूरला येत होती. पण हे नंतरची हे आहेत. पूर्वीच्या काळामध्ये फार तर एक 2-4 जणांनी जायची पद्धत होती, वैयक्तिक होती. नाही तर मग ग्रुप. मग तो ग्रुप म्हणजे दिंडी. त्याला काही एक फॉर्म्युलेशन आहे. म्हणजे त्या दिंडीत पण काही भाग असतात ठरलेले. पुढे झेंडेकरी चालतो. त्याच्या म्हणजे तो कशासाठी, तर तो टॉर्च बेरर आहे. त्याला झेंडा बघून गर्दीत पण जाता येतं ना पुढं, आपला झेंडा आहे पुढं. तर तो झेंडेकरी, जसा युद्धातही झेंडा असतो पुढे आपलं सांगा, तसाच तो झेंडेकरी. त्याच्या मागे सगळे टाळकरी, टाळ वाजवणारे. त्याच्यामध्ये पखवाजवाला, कारण तो त्यांना ताल देतोय. त्याच्या पखवाजवाल्याच्या मागे विणेकरी, आणि विणेकऱ्याच्या मागे सगळ्या महिला. असं तो दिंडीचा ग्रुप असंच चाललं जातं त्याच्यामध्ये. आणि त्यांना सपोर्ट व्हावं म्हणून त्याच्यामध्ये हंडा घेणाऱ्या बायका असतात. पूर्वी पाण्याची कॅरी करायची पद्धत नव्हती, तर त्या महिलांनी हंडा घेऊन फक्त पाणी पाजायचं या दिंडीतल्या लोकांना. त्यांच्यापाशी हंडा असतो, त्या हंडेकरी बायका. आणि तुळशी वृंदावन घेऊन जायची पद्धत आहे. घरची तुळस पांडुरंगांपर्यंत न्यायची, असं आपलं काहीतरी न्यायचं म्हणून.
आणि ती तुळस ही प्रतीक आहे श्रद्धेचं म्हणून. मग ते तुळशीच्या डोक्यावर तुळशी घेणाऱ्या बायका असं त्याच्यामध्ये हे असतं. असं ती दिंडी, ही दिंडी आधी फॉर्म्युलेट झाली. वैयक्तिकमधनं दिंडीवर आली लोक आणि दिंडीमधनं मग दिंड्यांचा ग्रुप म्हणून पालखी सोहळा सुरू. पालखी सोहळा खूप नंतरचा. पण त्याच्यामध्ये मग माऊलींच्या पादुका नेल्या जातात. हां, माऊलींच्या पादुका ज्या संतांच्या पालख्या आहेत, मुख्य ज्या 7 संतांच्या पालख्या आहेत त्याच्यापेक्षा ज्याही कुठल्या आता 40-50 पेक्षा जास्त संतांच्या पालख्या पंढरपूरला येतात. पण त्यात पालखीमध्ये पादुका असतात त्यांच्या. कुठल्या 7 संतांच्या असतात? मुख्य ज्ञानेश्वर महाराज, त्यांच्या खालोखाल तुकाराम महाराजांचा मोठा सोहळा आहे. मग सोपानदेव महाराज म्हणजे माऊलींचे बंधू, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई महाराज, हे 5, एकनाथ महाराज आणि अजून जुन्या ह्याच्यामध्ये नामदेव महाराजांची पालखी येते, पण ती उलटी येते. नामदेव महाराज पंढरपूरचेच आहेत ना, तर ते घ्यायला येतात संतांना. वाखरी म्हणून जे गाव आहे पंढरपूरच्या अलीकडचं शेवटचं गाव, तिथे नामदेव महाराज उलटे येतात आणि मग या सगळ्यांना परत घेऊन जातात. असं आहे. ते एवढे 7 पालखी सोहळे मुख्य मानले जातात. मग ज्ञानेश्वर माऊलींची निघते आळंदीवरनं आणि मग त्याच सुमारास तुकाराम त्याच्या आदल्या महाराजांची दिवशी तुकाराम महाराजांचं देहूहून प्रस्थान निघते. देहूवरनं निघते. आणि मग ते सगळे एकत्र साधारणपणे वाखरीच्या अलीकडे भंडी शेगाव आणि वाखरी ही 2 शेवटचे मुक्काम आहेत. तिथे जवळपास सगळ्या पालख्या एकत्र येतात. फक्त मुक्ताबाई महाराजांची पालखी लांबून येत असल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की 45 दिवसाचा प्रवास आहे त्यांचा. ज्ञानेश्वर महाराजांचा प्रवास 21 दिवसांचा आहे, 18 दिवसांचा आहे खरं तर तिथीच्या याने. त्यांना 45 दिवस लागतात, इतक्या लांबून येतात. ती कुठून निघते? ती मेहुणवरनं येते, म्हणजे मुक्ताई नगरवरनं येते. सगळ्यात जास्त लांबचा प्रवास त्यांचा आहे. पण हा साधारण 250 किती किलोमीटरचा प्रवास आहे? माऊलींचा साधारणपणे 250 आहे. 250 240 पर्यंत आहे. त्यांचा अजून जास्त आहे. मग आता हे 250 किलोमीटर आणि 21 दिवसात तुम्हाला करायचं ते आषाढी एकादशी पर्यंत पोहोचायचं आदल्या असतं ना? दिवशी पोहोचायचं. मग त्याच्यामध्ये ते म्हणजे रात्रीचा ते मुक्काम करतात आणि मग कोणते टप्पे असतात त्याच्यामध्ये? हे सगळं आता म्हणलं ना तुम्हाला की हे हैबत बाबांनी सगळं घालून दिलं. ते हैबतराव बाबा अरफळकर हे ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांचे सरदार. त्यांना एक ज्ञानेश्वर महाराजांचा अद्भुत अनुभव आला आणि त्यांनी सगळं सोडून आळंदीला राहिले. किती त्यांची श्रद्धा होती माहिती आहे? ते सरदार होते, त्यामुळे त्यांचा ड्रेस पण सरदाराचा असायचा. वारकरी असले तरी ड्रेस तसा तुमान बिमान सगळं सरदारी असायचं. पण ते पायात चाळ बांधायचे. चाळ म्हणजे घुंगरू बांधायचे. त्यांना एकाने विचारलं की तुम्ही घुंगरू का बांधतात? तुमच्या म्हणजे सैनिकाच्या ड्रेसमध्ये घुंगरू कुठे येतात? तर म्हणाले, मी माझ्या अंतःकरणाला सतत जाणीव करून देतो की मी ज्ञानेश्वर महाराजांच्या दारातला नाचणार आहे. ते जसं नाचवतील तसं मी नाचणार आहे, ह्याची जाणीव मला राहावी म्हणून मी पायात घुंगरू बांधतो म्हणा. माझा अहंकार पूर्ण जावा, मी त्यांच्या दारातला अगदी तुच्छ सेवक आहे ही भावना माझी राहावी म्हणून घुंगरू बांध. ते जे उपलब्ध फोटो आहेत अर्थात काढलेलेच, त्याच्यात पायात घुंगरू बांधलेले आहेत त्यांनी. नाचणाऱ्या बाईच्या पायात जसे घुंगरू असतात तसे घुंगरू त्यांच्या पायात आहेत. त्या हैबत बाबा हे सैनिक असले म्हणजे सरदार असल्यामुळे त्यांनी इतकी शिस्त घालून दिली. त्यांना त्यांच्या हयातीत फक्त 4च वर्ष वारी मिळाली. त्यांनी 1832 साली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सुरू केला. 1836 सालच्या नोव्हेंबर महिन्यात त्यांनी देह ठेवला. म्हणजे 32, 33, 34, 35 आणि 36 ही 6वी वारी त्यांना. त्यातली पहिली वारी अगदीच डोक्यावरनं पादुका घेऊन केली होती त्यांनी, काहीच नव्हतं. त्याच्या पुढच्या वर्षीपासून हत्ती घोडे वगैरे पण होते त्या काळात. त्यांच्या काळात होतं हे. नंतर मग फक्त आता घोडा आहे त्यांचा, घोडे असतात 2 आणि रथ वगैरे नंतर आले हळूहळू. पण हे सगळं त्यांनी जे घालून दिले नियम, ते आज इतकी वर्ष अजूनही जसेच्या तसे. त्यात त्यांनी नुसते मुक्काम नाही ठरवले, मुक्कामाच्या बरोबर त्या प्रत्येक टप्प्यावरती म्हणायची भजनं पण ठरवून दिलेली आहेत. तेच अभंग त्याच टप्प्यावर होतात. म्हणजे आता सासवडचा मुक्काम आहे, पुण्यातनं निघून सासवडला जाणार. पहिला त्यांचा सासवडचा मुक्काम शिंदे छत्रीपाशी होतो. म्हणजे या महाजी शिंद्यांचे जे समाधी मंदिर आहे वानवडीला, ते माऊलींचे भक्त होते. महाजी शिंदे हे सरदार असले तरी वारकरी होते आणि त्यांनी माऊलींच्या मंदिराच्या बांधकामाला वगैरे त्या काळात खूप सपोर्ट केलेला आहे. त्यांचा तो मान म्हणून त्यांच्या समाधीपाशी पहिला टप्पा होतो. तर माऊली पुण्यातनं निघाल्यानंतर शिंदे छत्रीपर्यंत जाईपर्यंत आरतीपर्यंत काय म्हणायचं हे ठरलेलं आहे. शिंदे छत्रीपासून वडमुख त्या वडकीपर्यंत काय म्हणायचं हे ठरले. असं प्रत्येक टप्प्याचे त्यांचे अभंग पण ठरलेले. इतकं शिस्तीत आहे ते. तेच म्हणायचं त्यावेळेला, तेच म्हणायचं. आता त्यांची सैनिकी शिस्त आहे, त्याच्यात समजा वाद झाले, होणारच वाद, 4 माणसं एकत्र आले तर ते वाद सोडवायची पण पद्धत आहे त्यांची, ती हैबत बाबांनी घालून दिलेली आहे. समाज आरती जी असते म्हणजे सगळ्या वारकऱ्यांनी आरतीला संध्याकाळी जमलं पाहिजे, कारण ते लांब चालतात ना, पुढं मागं चालतात थोडेसे. सगळे एकत्र आल्याशिवाय आरती होत नाही ज्ञानेश्वर महाराजांची. त्याला समाज आरती म्हणतात. ती रोज मुक्कामी पोचल्यानंतर असते. त्यावेळेला अशी त्यांनी पद्धत घालून दिली की समजा एखाद्याला तक्रार करायची असेल तर त्यांनी आरतीच्या वेळेला सायलेन्स म्हणून जेव्हा तो दंड उचलला जातो तेव्हा सगळ्यांनी थांबायचं. त्यावेळी त्यांनी थांबायचं नाही, त्यावेळी त्यांनी भजन करत राहायचं. ते टाळ वाजवत आहेत याचा अर्थ त्यांची काहीतरी तक्रार आहे.
जाहीरपणे तक्रार होत नाही ती, म्हणजे भांडाभांडी जाहीरपणे करायची नाही एकमेकांची. काय तुमची तक्रार असेल ती तिथं त्यांनी मग चोपदार जो असतो तो आणि मालकांचा प्रतिनिधी, मालक म्हणतात हायबतबावन, त्यांच्या माणसांनी तिथं जायचं, त्यांना तक्रार विचारायची, त्या तक्रारीचं काय निराकरण करता येत असेल तर ते करायचं जाहीर. पण त्यांची जर समजा दुसऱ्या दिंडीवाल्यांबद्दल तक्रार असेल तर त्यांना जाहीर समज द्यायची की तुमच्याबद्दल अशी तक्रार आहे, तुम्ही हे नाही, पण एकमेकांची भांडायचं नाही. अशी अजूनही पद्धत चालू आहे. ही त्यांनी त्यावेळी घातलेली पद्धत आहे. म्हणजे किती शिस्त लावली बघा त्यांनी त्या सगळ्याला. वारकरी चालतात पण शिस्तीत, 4च्या लाईनमध्येच चालायचं, 5वा माणूस येत नाही. काही दिंड्यांमध्ये 5 आडवी लाईन 5च असते, 6वा माणूस त्याच्यात चालत नाही. ज्ञानेश्वर महाराज जोपर्यंत मुक्कामाला थांबत नाहीत तोपर्यंत निष्ठावंत वारकरी पाणीसुद्धा पित नाहीत. म्हणजे पहिला मुक्काम असतो ना, नाश्त्याचा मुक्काम, जो न्याहारीचा मुक्काम, सकाळी निघाल्यापासून न्याहारीला थांबेपर्यंत काही खात सुद्धा नाहीत लोक. मी बघितले तसे वारकरी. मी एकदा आमच्या असं दवाखान्याच्या याच्यावरती होतो, चिवडा खात होतो आम्ही. आमचा एक वारकरी चालला, त्याला म्हणलं खातोस का? नाही, अजून देव थांबले नाहीत म्हणाला. ते थांबले, त्याचा कर्णा ऐकू येतो. त्यांची ती पण पद्धत आहे, त्याचा मोठा कर्णा आहे, तो कर्णा वाजवतात, तो लांबपर्यंत ऐकू जातो. तो वाजला याचा अर्थ त्याची पण पद्धत, म्हणजे एकदा वाजवायचा का 3दा वाजवायचा ते त्याच्याप्रमाणे कळतं, निघायचं का थांबायचं, असं सगळी सैनिकी शिस्त आहे त्याला. ती ज्याला ते माहिती आहे त्याला सगळं जागेवर कळतं, ते त्याला काही सांगावं लागत नाही की काय चाललंय काय नाही. मग तो जोपर्यंत माऊली थांबत नाहीत तोपर्यंत हे लोक खात सुद्धा नाहीत. म्हणजे मी बघितलेला प्रसंग सांगतो. चालताना नवीन नवीन मुलं पण येतात. हो, असं घरात जरी वारी असली तरी हे नवीन असतात. तर आमच्याच दिंडीत एक नंबरला चालत, त्याला नंबर असतात दिंड्यांना. 1 नंबरला आम्ही चालत असताना एक मुलगा होता, त्याला भूक लागली असेल चालताना, कोणीतरी केळं वाटत होतं, त्यांनी त्यातलं केळं घेतलं वाटणाऱ्याचं आणि ते सोललं. आता तो खाणार चालीमध्ये आहे, म्हणजे भजन चालू असताना. माझ्या शेजारी एक उभा असलेला जुना वारकरी होता, ह्याच्यातला कोल्हापूरचा. त्यांनी त्याच्या हातातला टाळ असा त्याच्या पाठीत मारला जोरात. टाक ते केळं म्हणाला. देव थांबलेत का? देव थांबल्याशिवाय खायचं नाही म्हणाला. भूक लागली तरी तसंच चालायचं. इतक्या निष्ठेने हे लोक वारी करत होते, केली जाते अजूनही, आणि असे वारकरी अजूनही आहेत. एक छोटासा प्रसंग सांगतो. एकदा दवाखान्याच्या ह्याच्यावरती होतो, मला तेव्हा चालायला जमायचं नाही, कारण दवाखाना सेटअप करावायला लागायचा तिथे जाऊन. तो मोबाईल लिंक असायचा आमचा. तर मी ॲम्ब्युलन्समध्ये बसलो होतो आणि ट्रॅफिक जॅम झाला होता, त्यामुळे आम्हाला पुढं जाता येत नव्हतं. आणि इकडून असं म्हणजे वारकरी चालणारे चालतच असतात, डाव्या बाजूनी उजव्या बाजूनी वाहन असतात, डाव्या बाजूनी ते चालतात रस्त्याच्या. तर ते चालू होते, ते ऐकू येत होतं काय चाललंय, भजन बिजन. देव मागे होते, ज्ञानेश्वर महाराज अजून पुढे आलेले नव्हते. तर ती एक अशी आखूड धोतर घातली, आखूड नऊवारी साडी घातलेली अशी एक पूर्ण खेडवळ बाई होती, उंच अशी बाई. मला अजूनही ती डोळ्यासमोर येते, कारण तिने मार्गदर्शनच तसं केलं. तिच्या मागं अजून काही बायका चालल्या होत्या आणि त्या बडबडत होत्या काहीतरी. भजन चालू नव्हतं त्यांचं, ते पुढं मागं चालले होते. ती एकदम मागं वळली बाई, म्हणजे मी जिथे आमच्या गाडीच्या शेजारीच हा संवाद झाला म्हणून मला ऐकू आला तो. ती एकदम मागं वळली आणि ती म्हणाली, माऊलीच्या नामा बिगर 1 पाऊल सुनं जाऊ देऊ नका. काय बडबड लावली आहे तुमची म्हणाले. मी असं एकदम खडबडून जागा झालो की काय ती बाई एवढी खेडवळ बाई बोलून गेली, माऊलीच्या नामा बिगर 1 पाऊल सुनं जाऊ देऊ नका. माऊलीचं नाव घेतलं नाही तर वारीत चाललेल्या पावलाचं पुण्य नाही आहे. शास्त्र त्याचं काय आहे, पावलाला पाप जाईल, पावलाला पुण्य मिळेल कधी, नाम घेतलं जाईल तर. ती एवढी खेडवळ बाई, जिच्याकडे बघून असं वाटतं का शिक्षणाचा गंध नाही काय, पण ती किती मोठं रहस्य बोलून गेली एकदम. माऊलीच्या नामाबिगर 1 पाऊल सुनं जाऊ देऊ नका. सगळीकडे उपयोगी पडेल नाही, फक्त वारीतच का उपयोगी पडेल? आपल्या प्रत्येक गोष्टी ते उपयोगी पडेल. संप्रदाय तोच आहे ना. वारी 20 दिवसाचा आहे, पण वारकरी 24 तासाचा आहे ना. 365 दिवसांचा वारकरी येतो. त्याच्यासाठी प्रत्येक गोष्टीत भगवंतांचं नाम घेणं त्याचं कर्तव्य आहे. हे तिथे नाही का उपयोगी पडणार? असेही प्रसंग कधीतरी बघायला मिळतात त्याच्यात. पण वारकरी संप्रदाय ही एक जीवनशैली आहे नाही का? मग तुम्ही असा काही बदल बघितलाय का की जुने वारकरी आणि नवीन वारकरी आणि त्यांचे वारीतले अनुभव? बदल जो झाला ना आत्ता, तो सगळा असा आधुनिकीकरणाचा बदल झालेला आहे. खरा निष्ठावंत वारकरी जो आहे ना, तो आहे तसाच आहे अजूनही. तो त्याच्यात बदल करायला जाणार नाही, कारण त्याला बदल करायची गरज नाही. बदल का लागतो? चालू गोष्ट उपयोगी पडत नाही तेव्हा बदल करावा लागतो. त्यांचं तत्वज्ञान आणि त्यांची जीवनशैली इतकी परफेक्ट आहे, 700 वर्ष झाली त्यांना त्याच्यात बदल करावा लागलेला नाही आहे. आता जो बदल झाला आहे तो आधुनिकीकरणाचा आहे. आणि त्यातला जो म्हणजे वारकऱ्यात बदल झालेला नाही आहे, खऱ्या वारकऱ्यात, निष्ठावंत वारकऱ्यात बदल झालेला नाही. तुम्हाला उदाहरण सांगतो त्याच्यावरती एक, की कशी वृत्ती असते. एक जुन्या पिढीतली, म्हणजे ही साधारणपणे 250 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. एक वारकरी फड असतो, म्हणजे वारकऱ्यांच्या ग्रुपला त्या एक फड म्हणतात, त्यांचे स्वतःचे नियम असतात काय असेल ते. त्या एक वारकरी फडातले एक बेलापूरकर नावाचा फड आहे.
ते बेलापूरकर फडातले हे महाराज 250 वर्षापूर्वीचे, त्यांना एकच त्यावेळी मुलगा होता आणि त्याला टायफॉईड झाला होता. त्यावेळी विषम ज्वरावरती काही एवढा औषधोपचारच नव्हता. त्यांची बायको त्यांना म्हणाली की मुलगं झोपू नये, तुम्ही नका जाऊ वारीला. ते म्हणाले असं कसं नका जाऊ? म्हणाले मी नाही सोडणार वारीला. म्हणाले मी जाणार, तू घे काळजी, पांडुरंग बघेल काय करायचं ते. तर ते वारीला निघून गेले. इकडे व्हायचं ते झालं, तो मुलगा गेला त्यांचा. त्यांनी घोड्यावरनं निरोप पाठवला त्यांना की आता तरी परत येता का, मुलगा गेला आपला. म्हणाले त्यांनी त्याच घोडेस्वाराबरोबर परत निरोप पाठवला, आता येऊन काय करू, नाहीतरी तो गेलाच आहे ना. म्हणाले माझी वारी मी पूर्ण करतो, पण एक लक्षात ठेव, ते वारकऱ्याचं पोर आहे, त्याची पण वारी चुकता कामा नाही. म्हणाले तुम्ही त्याच्या अस्थी घेऊन दशमीला पंढरीत या, त्याचीही वारी पूर्ण होईल, एकादशीलाच त्याच्या अस्थी आपण पंढरीत विसर्जित करू. म्हणा इतकी वारी ह्या लोकांच्या प्राणात मुरलेली होती. ते तर गेलेच नाहीत, एकुलता एक मुलगा होता, ते गेलेच नाहीत, पण त्यांनी सांगितलं त्याच्याही अस्थी घेऊन या, त्याची वारी चुकता कामा नाही, मेला तरी त्याची वारी चुकता कामा नाही. म्हणा हे खरं पांडुरंगमय झालं नाही का? हो अर्थातच. आणि ही अशी ओढ आहे ती त्यांची, अशी जुन्या वारकऱ्यांना तर होती, ती अजूनही तसे वारकरी आहेत. मी बघितले तसे वारकरी की ते खरोखर त्या ओढीसाठी आता ती सोपी गोष्ट आहे का मला सांगा? इतकी गर्दी, इतके हार्डशिप्स, एवढं चालायचं, पाऊस आला तर काय करणार तुम्ही? आम्ही बघितलं असं पावसात उभे राहिलेलो आहे आम्ही रात्रीचे, असे झोपायची सोय नाही, चिखल सगळा, काय करणार? अजूनही सोय नसते रात्रीची मुक्कामाची. नाही, सगळ्यांची होऊ शकत नाही. असं काही झालं तर नाही होऊ शकत, सोय असते की, पण तंबूच उभा राहायला नाही तर तुम्ही काय करणार? तंबू ठोकायला चिखलच असेल तर उभाच राहू शकत नाही तंबू. म्हणजे तंबू ठोकत ठोकत पुढे हो, जातात. ते काढायचं सकाळी सगळं परत पहाटे आणि चालायला लागायचं. त्याला काही पर्याय नाही. एक दिवसाचाच मुक्काम, दुसऱ्या दिवशी सकाळी. म्हणजे हेच पुढे ते ट्रकमधले सामान घेऊन जाणारे असतात, ते पुढे जातात, ते सगळं तंबू तयार करून ठेवतात, मग मागणं लोक येऊन समाजार्थी झाली की आपापल्या तंबूमध्ये जाऊन मुक्काम विसावतात, जेवतात, खातात, झोपतात, सकाळी पहाटे परत चालायला. तोपर्यंत हे तंबू काढून भरून दुसरीकडे पुढच्या मुक्कामावर. त्यांच्या जागा पण ठरलेल्या असतात, त्याच जागी त्याच दिंडीचा तंबू दरवर्षी तिथंच पडणार. आणि ते असं आम्ही बघतो बघा, ते एक रिंगण असतं आणि ते घोड्यांचं उधाण असतं, टाळ मृदुंग, विठ्ठलाचं नाम चालू असतं. मग ते वातावरण कसं असतं? म्हणजे त्या वातावरणाचा तुम्हाला मी खरंच सांगतो, ते इतकं एन्चॅन्टिंग असतं की कितीतरी वेळ कानात तो भजनाचा आवाज ऐकू येत राहतो. कारण विचार करा, रिंगण आता हा त्यातला एक सोहळा आहे, असे बरेच असतं. त्यातले उभं रिंगण आणि गोल रिंगण अशा 2 प्रकारची रिंगणं असतात. उभं रिंगण म्हणजे त्यात घोडा जागेवर फक्त टोकापासून मागंपर्यंत जातो, देवांना नमस्कार करून परत आपल्या जागेवर जातो, आणि त्यावेळी विशिष्ट पद्धतीचं भजन करायची पद्धत आहे. कुठलं भजन असतं? रामकृष्ण हरी किंवा विठोबा ज्ञानोबा तुकाराम असं भजन त्या रिंगणाची ठरलेली असतात. उभ्या रिंगणाला कोणतं भजन, त्याच्यानंतर काय होणार, मग आरती होणार का, काय होणार का, उडी होणार, असं ते ठरलेलं असतं. प्रत्येक त्या अशा ज्ञानेश्वर महाराजांच्या याच्यात 6 रिंगणं होतात. 2 उभी रिंगणं होतात आणि बाकी गोल रिंगणं होतात. उडी म्हणजे काय? उडी म्हणजे त्याच्याच एक प्रकारच्या भजनाच्या काय म्हणतात, त्या तो जो एक भजनाचा प्रकार आहे त्याला उडी म्हणतात. उडी मारणं नसतं त्याच्यात प्रत्यक्षात, पण त्याला उडीचं भजन म्हणतात. आता तुम्ही रिंगणातले कधी फोटो किंवा व्हिडिओ आता सोशल मीडियामुळे बघायला मिळतं, तर बघितलं असेल तर असं मध्ये ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ठेवलेली आहे आणि बाजूनी असे सगळे लाईनमध्ये बसले आहेत किंवा रेडिएटिंग लाईन्स आहेत किंवा काहीतरी असं बघायला मिळतं, त्याला त्या भजनाच्या प्रकाराला उडी म्हणतात. ते मग झोपून भजन असतं, मग बसून भजन असतं, मग डाव्या बाजूला भजन, उजव्या बाजूला भजन, असं तासभराचा तो रिंगणातला लोकांना माहिती आहे फक्त घोडा पळतो, त्याचा एक भाग आहे तो. घोडा पळणं, घोडा 3, 4, 5 फेऱ्या मारणं हा एक भाग आहे रिंगण. ते गोल दिसतंय ह्याला, ते रिंगण नाही आहे, त्याच्या पुढचं भजन हे खरं रिंगण आहे. त्याचा खरा आनंद असतो तो तासभर असा जो काय भजनाचा माहोल असतो ना, त्याचा आनंदच असा शब्दातच सांगता. ते म्हणजे नादावलेलेच असतात सगळे त्या भजनाच्या आनंदात. त्याचा असा एवढा बघा, विचार करा, साधारणपणे एक 10,000 टाळकरी एकावेळी टाळ वाजवत असतात. किमान 500 तरी 400 ते 500 पखवाजवाले एकावेळी पखवाज वाजवत असतात. काय आवाज असेल त्याचा, केवढा नाद असेल त्याचा, आणि तो सगळा तालात, हेवायर नसतं, प्रत्येक मनाला येईल तसं वाजवत नसतात, सगळे तालात, धुमाळीच्या तालात वाजवत असतात. त्याच्यात पण स्पीड असतो त्याच्यात, म्हणजे चोपदार उभे असतात, ते हाताने खूण करून स्पीड वाढवा, कमी करा असं ते सांगत असतात. मग तो ऑर्केस्ट्रासारखंच असतं ते, तो स्पीड वाढत जातो, मग परत नॉर्मलला येतो, परत दुसऱ्यांदा वाढत जातो, असं ते 1 दीड तास भजन चालतं. ते बघण्यासारखी मजाच नाही, म्हणजे ते अनुभवणं तर फारच वेगळी गोष्ट आहे. मग ते लोळून भजन, आडवं पडून भजन, पार चिखल विखल लागलेला असतो कपड्यांना, काही नाही. दुसऱ्या दिवशी सगळे स्वच्छ पांढऱ्या कपड्यात लाईनीत उभे राहिलेले असतात. कधी धुतात, कसे धुतात काय माहिती, धुतात. पण ही रिंगणाची जागा ठरलेली असते. जागा कुठे ठरलेली कुठे असतात त्या? आता पहिलं रिंगण होतं उभं रिंगण तरडगावला. हे मी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं सांगतोय. प्रत्येकांच्या पालखीची वेगवेगळी रिंगणं होतात.
पण मी ते जास्त चाललोय म्हणून मला ते माहिती आहे. पहिलं उभं रिंगण तरडगावला होतं आमच्या फलटणच्या अलीकडे. ते नुसतं उभं रिंगण असतं, त्यात काही भजन बिजन नसतं. तिथे तुकाराम तुकाराम म्हणून उडी असते फक्त. नंतर पहिलं गोल रिंगण होतं सदाशिवनगरला. मग तिथून पुढचे 4 दिवस रोज एक एक रिंगण होतं. रोज एक एक रिंगण. आणि ती अशी हे पण आहे, 2 रिंगणं रस्त्याच्या डाव्या बाजूला होतात, 2 रिंगणं रस्त्याच्या उजव्या बाजूला होतात. मी बघितलंय ती शेताच्या भागात होतात ना. माऊलींची पालखी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत पेरी पण करत नाहीत लोक. ते शेत मोकळं ठेवतात माऊलींच्या रिंगणासाठी. माऊली पालखी पुढे गेल्यावर मग ते नांगरून परत. आम्हाला काही काही वेळेला पाऊस पडत नाही, काही वेळेला पाऊस उशीर होतो, तरी पण ते शेतकरी ते करत नाहीत. सगळ्या रिंगणांच्या जागा ठरलेल्या नाहीत, काही ठरलेल्या आहेत, काही शेतीच्या आहेत. खुडूसचं रिंगण आहे ते शेतीत होतं, पण सदाशिवनगरचं रिंगण कारखान्याच्या मैदानात होतं, त्यामुळे त्यांना काही तिची अडचण नाही. असं ते ठरलेलं. तिथे प्रत्येक ठिकाणी भजन मात्र असतंच उडीचं. तासभर भजन चालतं आतलं. घोडा पळतो, एक स्वाराचा घोडा असतो, एक माऊलींचा घोडा असतो, 2 घोडे असतात, ते आधी पळतात. मग हांडेवाल्या बायका पळतात, मग तुळशीवाल्या बायका पळतात, मग विणेकरी पळतात, मग पखवाजवाले पळतात, मग टाळकरी पळतात. असं ते वेगवेगळे ग्रुपनी पळतात आणि मग मध्ये भजन होतं त्याचं पुढे. ते सुद्धा बोलवायलाच आहे. आता ही सैनिकी शिस्त आहे ना. चोपदार दिंड म्हणजे हे पळून झालं की आपापल्या जागांवर जाऊन उभे राहतात सगळे वारकरी. मग तो चोपदार येऊन बोलवतो सगळ्यांना, चला आता पुढच्या भजनाला चला. मग त्यांनी बोलवलं की त्याच्या मागनं जाऊन मग आत भजन होतं. सगळी सिस्टीम बसवली आहे त्यांनी. मनाला येईल तसं काही नाही त्याच्यात बसून. हे सगळं हैबत बाबांनी 4 वर्षात करून दिलेलं आहे. ते आजपर्यंत 200 वर्ष होत आली चालू आहे. पण ते खूप असं अनुभवण्यासारखं असतं. म्हणजे आता तुम्हाला सांगताना पण मजा वाटेल की एवढी गर्दी आहे, पण काही असं मिसमॅनेजमेंट कशी होत नाही ती याच्यामुळे होत नाही. इतकं ते सगळं सिस्टीममध्ये बसलंय. जुन्यांच्या वारकऱ्यांच्या ह्याच्यात ते बसलेलं आहे. ते तसंच करणार. म्हणजे समजा आमचं उडीचं भजन आहे ना, आम्ही तर आमच्या जागेवर थांबलेलोच असणार. चोपदार येईल तेव्हाच आम्ही आत जाणार भजन करायला. असं कोणी काही सांगायची जरूर सांगायची नाही, गरजच नाही. आपलं आपणच support जुन्यांना करायचं. माहिती असतं, नवीन त्यांच्याकडनं शिकतात. जागाही ठरलेल्या असतात. तो चोपदारालाही शोधत बसावं लागत नाही. दिंडी नंबर 2 कुठे. दिंडी नंबर 2ची जी जागा आहे तिथंच ती उभी असणार जाऊन. आणि असं वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष चालत आलंय. आता 190 पेक्षा जास्त वर्ष चालू आहे ते सगळं. तसंच्या तसं. हेही सोपं नाही ना. माणसं किती बदलली, पिढ्या किती बदलल्या. आणि लाखो लोक हो करतात. आणि तरी लाखो लोक आहेत त्याच्यात. पण ते जसंच्या तसं होत आहे. आता थोडं गर्दीमुळे काही वेळेला त्याच्यामध्ये वेळ लागायला लागलाय पूर्वीपेक्षा. त्याला वेळ लागतो कारण ट्रॅफिक असतो, हे असतो, खूप मॅनेजमेंट आहे. म्हणजे अनेक त्याच्यामध्ये एंटिटीज याव्या पोलीस लागतात, सगळंच लागतं. म्हणजे आता खूप मोठं होत चाललंय ते. पण तरी सुद्धा ते मॅनेज होत आहे. तर तुम्ही ज्ञानेश्वर माऊलींचीच पालखी केली ना? हो, मी तुकाराम महाराजांच्या बरोबर पण थोडा चाललोय, पण कमी. म्हणजे माऊलींबरोबर जास्त. मग माऊलींचे असे काही साक्षात्कारी क्षण आठवतात का? साक्षात्कारी क्षण असं म्हणता येणार नाही, पण काय असतं तो लक्षात राहिला. जसा मी तुम्हाला त्या खेडूत बाईचा अनुभव सांगितला ना, तसे माऊलींच्या कृपेचे अनुभव आम्ही घेतलेले आहेत. पेशंट्सच्या बाबतीत पण घेतलेत, वारकरी पेशंट्सच्या बाबतीत पण. आणि आता तुम्ही डॉक्टरच आहात, तुम्हाला लक्षात येईल एखादा चांगली जखम ती बरी व्हायला, पस असलेली जखम बरी व्हायला, आणि ह्या कंडिशन उघडी कंडिशन आहे, तिथं वारा पाऊस सगळं आहे. मी एक माऊलींच्याच कृपेचा अनुभव घेतला. एकदा आम्ही दवाखाना लावला होता, असा बंद केला होता, म्हणजे रात्रीची वेळ होती आणि एकदम गाडी ॲम्ब्युलन्स दिसते ना, तर काही लोक असे एका माणसाला धरून घेऊन आली. तो ट्रकमधनं खाली पडला होता आणि नुसता पडला नव्हता, मुरुमावर पडला होता. त्या मुरुमाचा टोकदार दगड त्याच्या डोक्यात घुसला होता. आम्ही रात्री 8:30 वाजता, दिवे पण नाहीत. आम्ही काय केलं, समोरच्या ट्रकवाल्याला म्हटलं, तुझे दिवे चालू कर बाबा, आम्हाला ह्याचं ड्रेसिंग करायचं आहे. काय करू शकणार होतो आम्ही? सुचरिंग करू शकत नव्हतो, काहीही करू शकत नव्हतो, आणि परिस्थिती नव्हती. पाऊस पडून गेला होता. काही झालं म्हणजे त्याला ते एवढा तो जखम झालेली खोल. एक फक्त टीटीचं इंजेक्शन दिलं होतं, एक डायक्लोचं इंजेक्शन दिलं की बाबा दुखू नये. त्याला काय देणार दुसरं? त्याची जखम म्हणजे हे करून ड्रेसिंग केलं. त्याला म्हटलं बाबा पाणी लावू नको अजिबात, काय वाटलं तर डोक्यावर पिशवी घाल, पण पावसात भिजू नको, काय झालं तर काय करणार. तो पुढच्या ही गोष्ट भंडी शेगावची आहे. त्याच्यापुढे 2च मुक्काम आमचे. वाखरी वेळापूरची गोष्ट आहे. भंडी शेगाव आणि वाखरी 2च मुक्काम होते. वाखरीला तोच माणूस आमच्या दवाखान्यापाशी आला. त्याला बघितल्या म्हणा, अरे थांब तुझी जखम बघायची. त्याची जखम पूर्ण भरलेली होती. मीच ड्रेसिंग करताना होतो, काढलं त्याच्या डोक्यावरचं तेव्हा, त्या मधल्या दिवशी त्यांनी ड्रेसिंग केलेलंच नव्हतं. हा अनुभव नाही आहे का? कसं काय होऊ शकेल? माऊलीच करू शकतात हे फक्त. मी त्याला ट्विझरने असं टोचून बघितलं की हा पस घट्ट झालाय का खरंच जखम भरली. जखम भरलेली होती त्याची.
आता हा त्यांच्या कृपेचा अनुभव आहे ना, नाही तर हे शक्य नाही. आपण नॉर्मल हायजेनिक कंडिशन्समध्ये पण शक्य नाही. ते आता किती अनहायजेनिक कंडिशन्स ते माऊलीच वाचवतात म्हणून ते चालतं सगळं. असे तर खूप अनुभव, खूप दिंड्यांनी, म्हणजे IQ पण अनुभव असे खूप असतात की असं काहीतरी वेगळं घडतं, ऐनवेळी काहीतरी कोणीतरी मदत करतं येऊन. आता आम्हाला एक गंमत सांगतो वारीचं दवाखान्याचं. एक दिवशी एक वैदूसारखा वारकरी आला, म्हणजे जो ग्रामीण भागातला RMP होता. तो मला म्हणाला, तुम्हाला सांगतो विंचू चावला ना तर फक्त डायक्लो बिक्लो देऊ नका बरं का, एक अँटीहिस्टॅमिनिकचं इंजेक्शन पण देऊन टाका, खूप उपयोगी पडतं. मी म्हटलं अरे आमच्या इथं कशाला कोण विंचू चावल्याचा प्रसंग, एकही आजपर्यंत 4 वर्षात विंचू चावलेला बघितला नाही. हा माणूस सकाळी निघून गेला सांगून, आणि दुपारी 3 विंचू चावलेले पेशंट आमच्याकडे आले. तर आमचे डॉक्टर सगळे मुलं होती त्या दिवशी, कोणी मोठे सिनियर डॉक्टर नव्हते. तर तो माझा मित्र होता, तो म्हणाला आपल्याला माऊलींनी ही सूचना दिली बरं का सकाळी येऊन, आपण नुसतं डायक्लो दिलं असतं म्हणाला, ते अँटीहिस्टॅमिनिक पण द्यायला त्यांनी. आता हे जे आहे ना, हे आमच्या अनुभवाचं आहे का सांगा. आता हे माऊलींच्या गृह, तो कशाला येईल, कोण ओळखीचा नाही पाळखीचा नाही, रस्त्यावरचा थांबून सांगून गेला. असे खूप लोकांनी अनुभव नोंदवलेत त्यांचे वेगवेगळे वारीच्या संदर्भात. पण असं होतं तिथे. असं म्हण आहे की ज्ञानेश्वर महाराजांचे गण, त्यांचे सगळे सिद्ध गण वारीची मॅनेजमेंट करत असतात. ते तिथे काही होऊ देत नाहीत मिसहॅप. असं अनुभव आहे आणि बऱ्याच ठिकाणी असं बघतं. म्हणजे असंही हे आहे, असेही ॲक्सिडेंट्स वगैरे होतात, नाही असं नाही. पण तरीसुद्धा ते खूप ज्या प्रमाणात गर्दी आहे त्या प्रमाणात होत नाहीत. एवढ्या गर्दीत जे काय आत्तापर्यंत वारीमध्ये एकदा इतक्या वर्षामध्ये स्टॅम्पीड झालेलं आहे. इतक्या वर्षात एकदा. ते सुद्धा हत्तीला कुणीतरी, गजानन महाराजांच्या पालखी सोहळ्यातल्या हत्तीला कुणीतरी काहीतरी केलं आणि तो पुढे धावला, त्याच्यामुळे थोडीशी लोक चेपली गेली, पडली, मेली, असं झालं. एवढ्या वर्षात बाकी एकही उदाहरण नाही की गर्दी चेंगरून माणसं मेलीत किंवा काय असं कधीही झालेलं. माऊलींचे सिद्धगण कोण? हां, म्हणजे माऊलींचे सिद्धगण म्हणजे त्या त्या त्यांचे जे गण असतात सेवेकरी, जे सूक्ष्म रूपातले आहेत, सूक्ष्म. स्थूलातले नाही आहेत. ते स्थूल पण होऊ शकतात. असेही अनुभव लोकांनी नोंदवलेत त्यांच्या गणांचे. सांगा एक. एकदा आमच्या दवाखान्याच्या पहिल्याच वर्षीची गोष्ट आहे ही, पुण्यातलीच. म्हणजे हा मी मानतो की तो त्यांच्यापैकी कोणीतरी असला पाहिजे. पुण्यात शिवाजीनगरला आमचा दवाखाना चालू होता, पहिलाच दिवस पालखीचा. आणि माझा एक लहानपणापासूनचा मित्र जो पहिल्यापासून वारीला माझ्यापर्यंत बरोबर आला होता, तो आणि मी दोघं औषधं काढत होतो मागच्या गाडीत. तिथ्यावेळी तुकाराम महाराजांची पालखी चालू होती. म्हणजे तुकाराम महाराजांची पालखी आधी पुण्यात येते, मग ज्ञानेश्वर महाराजांची येते, कारण गर्दी होते ना. ते तिकडून आकुर्डीवरनं येतात, हे आळंदीवरनं येतात. तर ते आधी चालले होते, म्हणजे ते तुकाराम महाराजांचं युनिट पुढं चाललं होतं. त्याच्यातलं आमच्या कोणी ओळखीचं नाही, आम्ही कधी तिकडे गेलेलो नाही. एक माणूस जवळ आला माझ्या आणि मला म्हणाला, काय रे रोहन, कसा आहेस? म्हटलं छान, मजेत, तुम्ही काय म्हणताय? कधीपासून हा दवाखाना सुरू केला? म्हटलं 2 वर्ष झाली, हे 2रं वर्ष आहे आमचं दवाखान्याचं वगैरे सगळं. बोलला बिल्ला आणि पुढे निघून गेला. मला सचिन म्हणून जो मित्र होता माझा, तो म्हणाला, कोण होता? म्हटलं मला काय माहिती कोण होता. अरे तुझं नाव घेऊन बोलला तुझ्याशी. म्हटलं हो, बोलला नाव घेऊन, पण मला माहीत नाही कोण होता ते. आणि हे आम्ही सगळं गाडीच्या ह्याच्यात, आणि ते तुम्ही शिवाजीनगरचा रस्ता बघितला तर तो खूप मोठा 70-80 फुटाचा रस्ता आहे. तुकाराम महाराजांची पालखीतली लोक खूपच जास्त लाईनीत चालतात. माऊलींच्याकडे जास्त गर्दी असल्यामुळे ते बाजूनी पण त्यांची लाईनीच, म्हणजे ते 5ची लाईन म्हणजे 5ची लाईनच चालते, इकडे तिकडे कोण नसतं त्याच्यात. रस्ता मोकळा होता. मी हे म्हणजे खरंच अनुभवलेला प्रसंग आहे हा. मी आणि सचिन आम्ही त्याच्याकडे बघतोय, तो माणूस माझ्याशी बोलून पुढे गेला आणि त्याचं माझा संवाद झाल्यानंतर आम्ही परत बघतो तर तिथं कोणीही नव्हतं. कुठे जाईल तो, मोकळ्या रस्त्यावर कुठे जाईल? आम्हाला कुठं गेला हे कळलाच नाही तो माणूस. बरं, जाऊन त्या गर्दीत घुसेल तर जाताना तरी दिसेल ना, आम्ही मोकळ्यात उभे आहोत. मला तरी असं वाटतं तो माऊलींच्या गणांपैकी कोणाकोण माझं नाव घेऊन कसा बोलला. तिथं माझं कोणी ओळखीचं नव्हतं. असे खूप अनुभव अनेकांनी नोंदवलेले आहेत त्यांच्या पुस्तकांमधनं, ह्याच्यामधनं, की असं काहीतरी वेगळं की जे एक्सप्लेनेबल नसतं, तिथे तरी नसतं. असेल त्यालाही काहीतरी कार्यकारणभाव असेल, पण नाही सांगू शकत. असं काही ना काहीतरी अनुभव येतात त्याच्यामध्ये वगैरे. आणि मग शेवटी जेव्हा आपण आषाढी एकादशीला जेव्हा विठ्ठल चरणी सगळे जातात, तेव्हा काही जण तासनतास लाईनमध्ये उभे असतात आणि काही कळस दर्शन करतात. तर दर्शन न घेता पण परत येतात. हो, काय सांगतो तुम्हाला, मी किती इतकी वर्ष वारी केली, मी एकदाही नाही पांडुरंगाचं दर्शन घेतलं आषाढीच्या दिवशी. काय सांग. हां, एकदाही नाही घेतलं, गरजही नाही वाटली मला घ्याविषयी. आम्हालाच काय, कुणालाच वाटत नाही. चालून आलेला वारकरी शक्यतो या भानगडीत पडत नाही. कारण हे बघा, तो चालून पोचतोच पंढरपुरात दशमीच्या दिवशी रात्री.
तो लाईनमध्ये राहील कधी? जर समजा तो दशमीच्या दिवशी रात्री लाईनमध्ये लागला तर तो द्वादशीला दर्शन घेईल. साधारणपणे 24 तासाची लाईन असते, तेवढी गर्दी असते लाईनला. ते सगळे हे जे पुढे येतात ना लोक, की ज्यांना चालणं आता शक्य नाही आहे फिजिकली, किंवा काही आजारपणामुळे म्हणा किंवा काही अडचणीमुळे, वारी तरी चुकू नये म्हणून किमान आषाढी एकादशीला तरी जातात हे लोक, किंवा 2 दिवस 3 दिवस किंवा शेवटचा दिवस तरी किमान प्रवास करून जायचं म्हणून ते एवढ्या गाड्या बिड्या सोडतात, एवढ्या गाड्या येतात पंढरपुरामध्ये. तर ते जे असे आलेले असतात ना, ते लाईनमध्ये वगैरे राहू शकतात. आमचा चालणारा वारकरी नाही राहू शकत, त्याला शक्यही नाही आहे फिजिकली. तो जातच नाही, तो कळसाचंच दर्शन घेतो. त्याला पांडुरंगांचं दर्शन कळसाच्या ठिकाणीच होतं. आणि ती आजची पद्धत नाही आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पण ज्ञानेश्वरीत तशी ओवी घातली की कळसाच्या दर्शनाने देवतेच्या दर्शनाचा आनंद मिळतो, आणि तो खरंच मिळतो. कारण तो म्हणजे आता हेच मी जे जुने वारकरी ज्यांच्याबरोबर मी पहिल्यांदा चाललो ना, त्यापैकी एका आजींनी मला हे सांगितलं होतं पहिल्यांदा, की आपल्याला काही देवांचं दर्शन होत नाही. म्हणलं का होत नाही? म्हणजे गर्दी असते, कोण जाणार त्या गर्दीत, आपल्याला तर चालायचं असतं. म्हणलं मग? म्हणाले अरे 20 दिवस आपल्याबरोबर कोण चालत होतं म्हणाले. पांडुरंग परमात्मा जर आपल्याबरोबर चालत होता तर त्याला आणि वेगळं बघायला कशाला जायचं, लागतच नाही बघायला जावं असं म्हणाले. तर ते मी खरंच अनुभवलंय. मलाही एकदाही असं वाटलं नाही की देवांचं दर्शन घ्यायला जावं. एरवी गेलोय की पंढरपूरला 100 वेळा गेलोय, आणि त्यांना बघितल्याशिवाय ते विटेवरचं लावण्य सुंदरू असं ज्यांचं वर्णन केलं ते बघण्याचा जो आनंद आहे, त्यांच्या पायावर डोकं ठेवण्याचा जो आनंद आहे तो वेगळाच आहे. पण तो वारीत चालत गेल्यानंतर कधी घ्यावासा वाटला नाही. एरवी वाटतो, कारण तेव्हा पांडुरंग आपल्यावर चालत असतो. तीच तर आपल्या भावना आतच असते. असतो तो. कारण तो वारकरी पूर्ण वेळ पांडुरंगांच्याच भावनेत असतो ना. तो सतत, आता बघा ना, म्हणणं सुद्धा, म्हणजे मी भांडण सुद्धा माऊली म्हणून झालेलं वारीत बघितलंय. चिडली आहेत लोक एकमेकांवर, ते शिव्या घालतायत एकमेकांना, पण उल्लेख माऊलीच करतायत एकमेकांचा. इतकी ती वारी माऊलींच्या स्मरणात होते. सतत देवांचं स्मरण आहे, तिचं भजन आहे. मी जुने एक जंगम स्वामी म्हणून जुने कीर्तनकार होते, ते गेले 101व्या वर्षी 2005 साली. जुना वारकरी, त्यांना मी एकदा म्हणलं महाराज तुम्ही वारीत काय करायचं? अरे म्हणले मी 10 तास पखवाज वाजवायचो. पखवाजे होते चांगले, 10 तास गळ्यात पखवाज घातला की 10 तासांनीच काढत होतो. पखवाज घेऊन चालणं सोपं नसतं, त्याला वजन आहे, आणि त्याच्यात तुम्ही वाजवताय म्हणजे स्ट्रेनस जॉब आहे तो पखवाज वाजवणं हा. तशी मी 10 तास करतो. आणि म्हणलं मग काय करायचं मुक्कामावर पोचल्यावर जेवायचं की जागराला जाऊन उभं राहायचं. ज्ञानेश्वर महाराजांच्या त्यांच्या शेजारती होत नाही वारीमध्ये. माऊली झोपत नाहीत पुढचे, ते जाण्याचे 20 दिवस आणि येण्याचे 10 दिवस असे साधारणपणे 31 दिवसाचा, त्या आता तिथीच्या क्षयाप्रमाणे ते 31 दिवस ज्ञानेश्वर महाराजांची शेजारती होत नाही. त्यामुळे माऊली झोपत नाहीत. ते म्हणाले माऊली झोपत नाहीत, आम्ही कसं झोपून चालेल म्हणाले. आम्ही पण झोपायचो नाही म्हणाले. तरुण होतो तेव्हा मी एवढं सगळं करून मुक्कामावर जेवल्यानंतर परत समाज आरती होते, त्याच्यानंतर तिथे भजन असतं, मग कीर्तन होतं ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी तळावर. त्याच्याही ठरलेली लोक आहेत, दिंड्यांना दिलेले मान आहेत. ह्या मुक्कामाचं कीर्तन ह्यांनी, त्यात सुद्धा बघा तिथीचा क्षय होतो किंवा वाढते तिथी. तर असं जर झालं तर काय नियम लावायचा हे पण हैबत बाबांनी सांगून ठेवलेलं आहे, की तिथी वाढली तर ते कुणाला द्यायचं वाढीव कीर्तन, कुठल्या दिंडीला मिळेल, असे सगळे नियम ठरलेले आहेत त्यांचे. तर ते कीर्तन झालं की जागर असतो, हरिजागर म्हणजे भजन देवांच्या समोर. ते कुठपर्यंत, पहाटेची पूजा सुरू होते 4 वाजता, तोपर्यंत जागर असतो. तो जागर करणारे 4 वाजता पूजा सुरू झाली की जाऊन पटकन आंघोळ करतात, 6 वाजता पुढच्या मुक्कामाला चालायला लागतात. त्या जागराच्या पण सेवा ठरलेल्या आहेत, दिंड्यांना दिलेल्या सेवा आहेत. प्रत्येक दिंडीला 1-1 दिवसाची सेवा आहे, जाताना येताना दोन्ही वेळेला. असं ते म्हणजे इतकी ते वेगळं आहे हो, म्हणजे ज्याची आपल्याला कल्पना पण येणार नाही. आणि असा तो भावाचा खरंच म्हणजे आनंद जो आहे ना वारीचा, तो वारीतच जाऊन अनुभवला पाहिजे. अक्षरशः वर्षभर पुरतो. एकदा म्हणजे उत्तर किती गमतीशीर दिलं जाऊ शकतं. धुंडा महाराज देगलूरकरांना एकदा एकाने प्रश्न विचारला की हे वारीला एवढे लाखो लोक जातात, किती मॅन आवर्स वाया जातात म्हणाले, हेच जर वापरले तर किती मोठा आपला देश प्रगती करेल. ते म्हणाले वारीला कोण येतं सांग बरं? तर म्हणाले सगळे शेतकरी येतात. तर म्हणाले तुला आठवड्यात किती सुट्टी असते? तर म्हणाले 1 दिवसाची असते. सिक लिव्ज वगैरे सगळे धरून 20-25 दिवसाची सुट्टी असते. शेतकऱ्याला किती सुट्टी असतात सांग बरं म्हणाले? तो सुट्टी घेतो? त्याचं काम तर निसर्गावर अवलंबून आहे, त्याला सुट्टी बिट्टी काही नसते. मग जर त्यांनी वर्षभर शेतीत काम केल्यानंतर 20 दिवसाची सलग एकत्र सुट्टी घेतली तर तुझ्यात आणि त्याच्यात काय फरक आहे? मग तू तर दर आठवड्याला सुट्टी घेतोस, तो घेत नाही. मॅन आवर्स कसले मोजतोस म्हणाले, त्याचे एवढेच. आणि त्याच्या पुढे ते एक पटकन म्हणून गेले, क्रिकेटची मॅच असते तेव्हा किती लोक क्रिकेट बघतात रे दिवसभरात, ते मॅन आवर्स कॅल्क्युलेट कर बरं, आमच्या वारीच्या 5 पट होतील म्हणाले. ते नाहीत का वेस्ट गेले मॅन आवर्स म्हणा.
खरा वारकरी असा आहे, तो सगळा शेतकरी आहे. तो सगळं काम मॅनेज करून वारीला येतो. तो आता वारीच्या दिवसात पाऊस सुरू होतो. आपला मान्सून आहे, बेभरोशाचा पाऊस आहे तो जगातला. मान्सून जिथे जिथे पडतो देशात जगात, तिथं तो सगळा बेभरोशाचा, काय आज पडेल उद्या नाही. त्याच्यासाठी नांगरट बिंगरट करून ठेवतात लोक. पाऊस पडला की पटकन पेरं करायची, पेरायचं आणि मग पेरल्यानंतर लागत नाही मशागत करायला वेळ, तेवढ्या वेळात वारीला जाऊन यायचं. नाही झालं तर तसं सोडूनही आलेली मी बघितलेत वारकरी, जाऊ तेव्हा बघू, पाऊस पडेल तेव्हा लावू. पण तरी सुद्धा थांबूनही येणारे, मग 2 माणसं घरातली पुढे जातात, 2 माणसं मागं थांबतात पेरणी करायला, असं करून येतात. सगळा शेतकरी समाज आहे तो जास्त मोठ्या प्रमाणावर. मला वाटतं ही जगातली सगळ्यात मोठी अशी आध्यात्मिक किंवा भक्तीची यात्रा आहे नाही का. युनेस्कोनी पण त्याला एक हो, आत्ताच दिलंय, नुकतंच पंढरपूरला दिलंय. वारीच्या वेळेला पंढरपूरच्या देवस्थानात सगळ्यात जास्त व्हिजिटेड हे म्हणून पंढरपूरच्या ह्याला मिळालंय सगळ्यात जास्त गर्दी. आता तुम्ही जी सांगताय ना, शिस्त, सामूहिकता आणि ह्याच्याच बरोबर मला वाटतं शारीरिक पण फिटनेस पाहिजे अर्थात तेवढं चालायचंय तुम्हाला. बरं, आणि मानसिक पण. हो, खूप. तो मानसिक त्या भजनाने होतो, म्हणजे तिथे तुम्हाला वेगळा आणायची गरज नाही पडत. ते भजनच तुम्हाला त्यात ते फिट बसवतं बरोबर त्या वारीच्या ह्याच्यात. म्हणजे या वारीला ना मला असा एक प्रश्न पडतो की ह्याला काहीतरी एक वैज्ञानिक पण आहे आणि सामाजिक सुद्धा काहीतरी आहे भान त्याला. सामाजिक, त्याला वारीच्या सामाजिक ह्याचं खूप मोठं आहे, की ह्याचं अभिसरण आहे. ज्या काळात संतांनी वारी सुरू केली ना ही मोठ्या प्रमाणावर, त्या काळात विषमता खूप होती. समाज विषम ह्याच्या म्हणजे त्याच्यामध्ये वर्ण व्यवस्था होती, त्यांचे सगळ्यांचे एकमेकांच्याशी जमणं न जमणं खूप होतं. त्या काळात एक हे खूप मोठं पुरोगामी पाऊल होतं. सगळे एकत्र होते तिथे. बरं, संत सुद्धा आपले प्रत्येक जाती धर्मात संत झालेले आहेत. बरं, मुसलमानांपर्यंत संत आहेत आपल्याकडे, प्रत्येक जातीत संत झालेले आहेत. बरं, स्त्रियाही झालेल्या आहेत, त्यांनाही मोठा मान होता त्या काळात. जनाबाई, मुक्ताबाई, सगळ्यांना मोठा मान होता. त्यांच्या शब्दाखातर लोक त्यांना फॉलो करत होती. इतकं म्हणजे आज फॉलो करणं वेगळी गोष्ट आहे, त्यावेळेचं फॉलो करणं वेगळी गोष्ट होती खूप, पण करत होते ना. म्हणजे सामाजिक अभिसरण होतं ते. एक एकोपा जो समाजाचा होता ना, तो जेवढा वारकरी संप्रदायाने ठेवला ना तेवढा, आणि मेंटल हेच बघा, तेवढा बाकी कुठल्याही संप्रदायाने ठेवला नाही. मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. संप्रदायाचे संस्कार कसे असतात, हा घडलेला प्रसंग आहे, खरा फाळणीच्या वेळचा घडलेला प्रसंग आहे हा. एक मराठी डॉक्टर गृहस्थ लाहोरला प्रॅक्टिस करत होते. त्या काळात ते एकच होतं सगळं, ते तिथे प्रॅक्टिस करत अगदी शेवटपर्यंत होते. पण त्या सगळ्या फाळणीच्या हिंसाचारात त्यांचं सगळं कुटुंबाचं वाताहत झाली. त्यांची बायको, मुलं, आई वडील सगळ्यांना मारलं गेलं. ते कसे तरी पळून भारतात आले आणि तिकड्याच सीमावर्ती भागातच त्यांनी दवाखाना सुरू केला. पण ते वारकरी होते आणि त्यांना वारीची निष्ठा होती, म्हणजे मनापासून ते वारी करत होते किंवा वारकरी संप्रदाय फॉलो करत होते म्हणा. आता ते वारीला येत होते की नाही याच्या नोंदी नाहीत, पण ते संप्रदाय रोज ज्ञानेश्वरी वाचायचे न चुकता. त्यांच्या दवाखान्यात ज्ञानेश्वरी ठेवलेली होती. आता ते एकटेच होते, सगळे कुटुंब गेलेलं होतं तिकडे. त्यांना एकदा काय झालं, एक मुसलमान गृहस्थ आपल्या मुलाला घेऊन आले त्यांच्याकडे. त्याला फ्रॅक्चर झालेलं होतं. त्याला त्या मुलाला बघितल्यावर त्यांना इतक्या आपल्या स्वतःच्या मुलाची आठवण झाली की माझा मुलगा एवढ्याच वयाचा असता जर आज असता, ह्यांनीच कोणीतरी, ह्यांच्यापैकीच कोणीतरी त्याला मारला ना म्हणाले. तर मी ह्याला मारून टाकतो म्हणजे आपला हिशोब पूर्ण होईल म्हणाले. म्हणून त्यांनी त्याला इंजेक्शन भरलं द्यायला, मारून टाकायला त्याला मुलाला. काय कळलं असतं कुणाला, डॉक्टरनी कसलं तरी इंजेक्शन दिलं, तो थोड्या वेळाने मेला, एवढंच झालं असतं. पण त्यांचं एक क्षणभरासाठी ज्ञानेश्वरीकडे लक्ष गेलं तेवढ्यात. हा घडलेला खरा प्रसंग आहे त्या डॉक्टरचा. त्या क्षणी त्यांना लक्षात आलं, अरे माऊलींना तर इतका लोकांनी त्रास दिला, त्यांनी कधीही आयुष्यात त्याचं हे केलं नाही आणि मी हे शिकलो का ज्ञानेश्वरी वाचून, मी माझं कर्तव्य असं करायचं का. त्यांच्या हातनं ते भरलेलं इंजेक्शन पडलं, त्यांनी त्याची व्यवस्थित शुश्रूषा केली आणि मग तो जो मुसलमान गृहस्थ त्या मुलाला घेऊन आला होता तो म्हणाला, तुम्हाला माहिती आहे का, म्हणाला हा काय माझा मुलगा नाही आहे म्हणाले, लाहोर भागात एक मराठी डॉक्टर होता म्हणाले, त्याचा मुलगा मी सांभाळलेला आहे, तो त्याचा स्वतःचा मुलगा होता. काय सांगता? हो, हा घडलेला प्रसंग आहे. आमचे पुंडलिक महाराज वेळूकर म्हणून एक वारकरी कीर्तनकार होते, ते नेहमी सांगायचे. ते म्हणले, मी हा वाचलेला प्रसंग आहे माझ्या तरुणपणी, 47 सालाच्या जवळपासचा हा प्रसंग आहे. बापरे, त्यांनी स्वतःच्याच मुलाला नाही तर मारून टाकलं. पण माऊलींचे संस्कार बघा, त्यांनी नाही करू शकला तसं. माऊली समोर होते का, नव्हते, पण आत होते ना, आतून सांभाळत होते ना. ते वारकरी संप्रदाय असा आत बसलेला आहे त्या सगळ्या ह्याच्या.
तो त्याला असा वाईट वागू देणार नाही. ती एक अखंड ज्योतच आहे मला वाटतं. अगदी खरी गोष्ट. मी तुम्हाला अजून एक संप्रदायाची हे सांगतो. आमचे मामासाहेब देशपांडे महाराज नेहमीच वारीला जायचे. तर ते त्यांच्या उत्तराधिकारी शिष्या ज्या होत्या शकुंतलाताई आपटे, त्यांना एकदा घेऊन वारीला गेले होते. त्या प्रोफेसर वगैरे होत्या, वारीत कधी चाललेले नव्हते, मामा वारीत चाललेले होते कायम. तर ते त्यांना म्हणाले जाता जाता की बये तू पंढरीला गेलीस ना की देवांचं वैभव पहा बरं का. तर ह्यांना काय वाटलं, देवांच्या गळ्यात खूप छान दागिने घालत असतील, आषाढी एकादशी सगळ्यात मोठा उत्सव आहे, तिथं काहीतरी सजावट करत असतील. ते सगळं मामांची ओळख होती, तेवढ्या गर्दीतही त्यांना दर्शन झालं, देवांचं सगळं झालं. ते बाहेर आल्यावरती त्यांना तसं काहीच दिसलं नाही. देवांच्या गळ्यात एक हार होता तुळशीचा फक्त, काही दागदागिने एरवी घालतात, आषाढीच्या दिवशी कोणीच घालत नाही, गर्दी असते खूप. त्यांनी बाहेर आल्यावर विचारलं, मामा कुठलं वैभव बघाय, मला काहीच वैभव दिसलं नाही. ते हसले, म्हणाले अगं हे वारकरी जे आहेत ना, हे 20 दिवस जे भगवंतांच्या नामात कुठल्याही हाल अपेष्टांकडे न बघता आलेले आहेत ना, हे पांडुरंगांचं वैभव आहे. हे मी तुला बघायला सांगितलं होतं. दागिने हे वैभव नाही आहे देवांचं. त्यांचा हा वारकरी त्यांच्या नामानी प्रेरित होऊन त्यांच्या भजनासाठी, त्यांच्या प्राप्तीसाठी येणारा, कसलेही कष्ट सहन करणारा, पण एक शब्दाने त्याची तक्रार न करणारा, हा जो त्यांचा भक्त वारकरी समाज आहे ना, हे त्यांचं वैभव आहे. हे खरं वैभव महाराष्ट्राने जगाला दिलेलं आहे. कारण महाराष्ट्रात आणि कर्नाटकाच्या भागातच वारीचं जास्त हे. बाकी अनेक यात्रा आहेत. आता कावड यात्रा आहे उत्तरेमध्ये, ती अजून कुठल्या कुठल्या यात्रा असतील वेगवेगळ्या ठिकाणी, पण वारीचं वैभव ते वारीच. वारीचं दुसऱ्या कशाला, हा सुख सोहळा स्वर्गी नाही असं जे संतांनी म्हटलंय ना, ते खरी गोष्ट. दुसरीकडे कुठेही वारीसारखं घडत नाही. अजूनही तितकाच आनंद देते ती वारी. जो श्रद्धेने जाईल त्याला तेवढा आनंद मिळेल. जो श्रद्धेने नाही जाणार त्याला घाण दिसेल, त्याला गर्दी दिसेल, त्याला त्रास दिसतील. वारकऱ्याला नाही दिसत. भक्तीचा सोहळा आहे नाही का, पूर्ण भक्तीचा सोहळा आहे तो. आणि तो विशेष आहे. आणि केवढं वैभव. आता बघा ना, हा आपल्या प्रांताचा भाग आहे, आपला आहे. महाराष्ट्राची जडणघडणच वारकरी संप्रदायाने केलेली आहे. त्यामुळे तो महान राष्ट्र आहे. त्याचा बेस वारकरी संप्रदाय. सगळे मोठे मोठे या प्रांतात होऊन गेलेले योद्धे वारकरी संप्रदाय फॉलो करणारे होते. शिवाजी महाराज वारकरी संप्रदायाची भूमिका फॉलो करणारे होते. महादजी शिंदे एवढा मोठा सरदार पेशवे काळातला वारकरी होता. कपाळावर गंध लावून वारीला जात होता तो. त्यांचे जे फोटो आहेत उपलब्ध ते बघा, नुसतं कपाळावर गंध नाही, कानाला गंध आहे, इकडे सगळीकडे गंध लावून युद्धावर जात होते. हो, वारकरी संप्रदाय म्हणजे सेवावरतीच होते ना ते. हो, अर्थातच. संप्रदाय मानणारे जे आहेत ना, ते काय आहे, ते संप्रदायाचं तत्वज्ञान बघा असं आहे की तो वैयक्तिक आणि सामाजिक असा एकच करणार आहे. म्हणजे तो असा साधू संप्रदाय कसा स्वतः साधनेला हिमालयात निघून गेला, असा वारकरी संप्रदाय नाही आहे. तो सगळ्यांना घेऊन जाणार आहे. तो घरात राहूनच साधन करायला सांगणारा संप्रदाय. तुझं सगळं कर्तव्य कर, ते कर्मे इशू भजावा असं ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तया स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. तुझी सगळी कर्म शास्त्रशुद्ध, चांगली, प्रेमाने आणि परोपकारासाठी कर, ती सेवा आहे असं सांगणारा हा संप्रदाय. सगळे म्हणून तर बघा ना, सजन कसाई महाराजांचं वर्णन आहे. ते कसाई होते. त्यांचा व्यवसाय काय होता? प्राणी मारून विकणं हा त्यांचा व्यवसाय होता. पण त्या सजन कसाईंच्या मध्ये भगवंतांचं केवढं अधिष्ठान होतं. देव त्यांच्याबरोबर बसत होते, कारण ते त्यांची कर्तव्य बुद्धीने करत होते. ते माझा व्यवसाय आहे, माझं कर्तव्य आहे. ते कर्तव्यासारखं अलिप्तपणे ते करत होते. त्यांच्या साधनेला त्या कर्तव्याची काही अडचण आली नाही. जनाबाईंसारखी दासी होती, जिला समाजामध्ये आता नोकऱ्याला किती अशी किंमत देणार आहे समाज, पण ती दासी पण तिच्या अभंगांसाठी, म्हणजे असं वर्णन आहे की जनाबाईंच्या अभंगांवरती पांडुरंग नाचत होते. अभंगात वर्णन आहे तसं. इतका तो संप्रदायाने त्या म्हणजे समरसता त्यांनी दिली, ही खरी संप्रदायाने दिलेली आहे. संप्रदाय वारकरी म्हणजे महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची समान ती बेसिक आहे त्यांची. त्यांनी कुठलंही कर्तव्य सोडून सगळं सोड आणि निघून जा अजिबात सांगितलं नाही. ह्या संप्रदायात सगळ्या प्रकारचे महात्मे झाले. ब्रह्मचारी झाले, संन्यासी झाले, गृहस्थ झाले, गृहस्थच जास्त झाले, आणि कर्तव्य करणारे झाले. आपापला व्यवसाय जो काय पोटापाण्याचा होता तो करून वारी करणारे झाले सगळे. कोणीच ते सोडलं नाही. शेख मोहम्मद महाराजांचं वर्णन आहे श्रीगोंद्याच्या. ते म्हणतात, शेख मोहम्मद अविंद त्याचे हृदयी गोविंद, असं त्यांचं वर्णन आहे. मी जरी दिसताना अविंद म्हणजे मुसलमान दिसत असतो, कान न पियर्स म्हणजे कानाला भोक न पडलेला अविंद, तो मी अविंद दिसत असलो तरी माझ्या हृदयात गोविंद आहे, असं ते अभिमानाने सांगू शकत होते. त्यांना मान होता. तुकाराम महाराजांचे त्यांचे संबंध होते.
त्यांनी कुणी जात धर्म बघितला नाही. त्यांच्या दृष्टीने जात एकच, वारकरी. जो पांडुरंगांचा आहे तो आपला. ह्याच भूमिकेने त्यांनी बघितलं सगळ्यांना. म्हणजे लहान मोठे, उंच नीच, श्रीमंत. एकनाथ महाराज श्रीमंत होते. तुकाराम महाराजांची श्रीमंती गेलेली होती. म्हणजे आधी श्रीमंत होते, नंतर त्या सगळ्या जो हे पडलं, आवर्षण पडलं, दुष्काळ पडला, त्याच्यात सगळी गेली श्रीमंती. ज्ञानेश्वर महाराजांची तर परिस्थिती काय होती आपल्याला माहिती आहे. त्यांच्यापाशी काहीच नव्हती श्रीमंती. म्हणजे असं श्रीमंतांपासून गरिबांपर्यंत सगळे होते. चोखामेळा महाराज तर ढोरं ओढण्याचं काम करत होते. म्हणजे मेलेली जनावरं गावातली ओढून टाकण्याचं काम होतं त्यांचं. पण तरीसुद्धा चोखामेळा महाराजांचं आज अभिमानाने पांडुरंगांच्या दारात त्यांची समाधी आहे. आज त्यांना एवढा मान आहे, तेव्हाही होता. म्हणजे हे जे ही जी समरसता आहे ना, ती त्यांनी निसर्गता दिली आहे संप्रदायाने. त्याच्यासाठी त्यांना काही वेगळी संस्था काढून समरसता शिकवावी लागली नाही कोणाला. आतून आली त्यांची सगळ्यांची. कारण सगळ्यांच्या दृष्टीने, सगळ्यांच्या हृदयात जर परमात्मा आहे तर भेद कशाचा? तो वेगळा कसा होईल? त्यांच्याही हृदयात परमात्मा आहे, माझ्याही हृदयात परमात्मा आहे. परमात्मा जर एकच आहे तर आपणही एकच झालो ना. हेच संप्रदायाने शिकवलं. ते त्यांचं तत्वज्ञान आहे. पराविया नारी माऊली समान. आपली पत्नी व्यतिरिक्त प्रत्येक स्त्री ही आपली आई आहे. या भूमिकेने त्या संप्रदायाने बघितलं. अनाचार येईलच कसा? आलाच नाही. त्यांची जोपर्यंत भूमिका होती तोपर्यंत कुठला परोपकार, पुण्य हे तुकाराम महाराज म्हणतात ना, पुण्य परोपकार पाप ते परपीडा आणिक नाही जोडा दुजायाशी. दुसऱ्याला मदत करणं हे एकनाथ महाराजांची गोष्ट बघतो आपण. त्यांनी काशीवरनं आणलेली कावड तहानेने मरणाऱ्या गाढवाच्या मुखात ओतली. लोक म्हणाले, अहो तुम्ही एवढा प्रवास करून आलाय, तुम्हाला ते रामेश्वराच्या पिंडीवर. अरे हा रामेश्वर नाही आहे का म्हणाले. गरज त्याला आहे आत्ता. त्याला पाणी दिलं तर तो जगेल. त्यांनी दिलं ना. हे संप्रदायाने शिकवलं. हा परोपकार त्यांनी शिकवला. संप्रदायाचा आहे हा, वारकरी संप्रदायाचा आहे. तिथे शिकवावं नाही लागलं त्यांना. त्यांनी असं नाही म्हटलं, नाही थोडासा अंतर राहिलं, मी पांडुरंग ते रामेश्वरांच्या ह्याच्यावरती गंगा घालूनच पुण्य मिळवणार. ते म्हणले नाही, हे पुण्य आहे. हे त्यांनी शिकवलं आतून, म्हणजे वागण्यातनं शिकवलं, संप्रदायाने शिकवलं. म्हणून तो महाराष्ट्र महान झाला, कारण त्याला बेस वारकरी संप्रदायाचा आहे. सगळ्यात जास्त आज हाच संप्रदाय त्याही काळापासून 700-800 वर्ष बघा तुम्ही, या संप्रदायाने त्याची तात्विक जडणघडण केलेली आहे महाराष्ट्र. म्हणून तो सुप्रीम आहे सगळीकडे. युद्धातही महाराष्ट्रच सुप्रीम होता. सगळ्यात जास्त लढवय्ये मराठी होते, कारण ते कर्तव्याला जाणीवपूर्वक हे करत होते. तिथे कर्तव्य त्यांना संप्रदायाने शिकवलेलं होतं. सगळीकडेच तो संप्रदाय महाराष्ट्राचा, म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता वारकरी संप्रदाय. ज्ञानोबा तुकोबांचा महाराष्ट्र आहे आमचा, असं आहे. ज्ञानोबा तुकोबा चोखोबा पण आहेत त्याच्यात. असं नाही की ते हे आहेत, सगळे आहेत त्याच्यात. असा तो आतून आलेला महाराष्ट्र. मग ते वारकरी म्हणून ती वारी असा शब्द पडला. हा, वारकरी या शब्दाची व्याख्या कशी आहे, खूप वेगवेगळ्या झालेल्या आहेत. वारी करणारा तो वारकरी, हे अगदी सरळ शब्दार्थ आहे. आमचे मामासाहेब देशपांडे महाराज त्याचा एक वेगळा तात्विक अर्थ सांगायचे. ते म्हणायचे, वार करी तो वारकरी. ते म्हणाले कशावर वार करायचा, तर द्वैतावर वार करायचा. मी आणि परमात्मा एक आहे ह्याचा जो मला अनुभव नाही आहे, कारण मी आणि तो वेगळा वाटतोय, हे जे द्वैत आहे त्या द्वैतावर वार करणारा तो वारकरी, असं त्यांनी अर्थ केला होता. संप्रदायाचं तत्वज्ञान इथे येतं. एकरूपत्वाची भावना, इथे अद्वैत तत्वज्ञान आहे ना. त्यामुळे द्वैत काढलं की अद्वैत आहेच तिथे. म्हणजे उजेड कसा, अंधार नाही म्हणजे उजेडच आहे. वेगळा अंधार घालवायची गरज नसते. उजेड आहे म्हणजे अंधार नाही आहे तिथं. तसं आहे ते. द्वैत गेलं की अद्वैतच आहे तिथं. मी आणि परमात्मा एकच आहे. पण बघा, हे सगळे परमात्म्याशी एकरूप होऊनही त्या परमात्म्याची भक्ती करण्यासाठी वेगळे राहत होते. ते भक्त म्हणून वेगळे राहते, कारण आनंद घ्यायचा होता. त्याचा आनंद भक्तीत आहे ना. म्हणजे भक्ताला देवामध्ये विलीन नव्हतं व्हायचं. नाही, विलीन झाल्यानंतर परत वेगळे राहिलेत ते. भक्त्यर्थम कल्पितम द्वैतम अद्वैतादपि सुंदरम असं म्हटलेलं आहे मधुसूदन सरस्वतीने. भक्तीसाठी जे कल्पित द्वैत आहे, म्हणजे मी आणि परमात्मा एक आहे, पण मला आनंद तरी मी घ्यायचा आहे. वेगळा, त्याच्यामध्ये वेगळा धरलोय मला. मी वेगळा आणि तो वेगळा, कारण मला भक्तीचा आनंद घ्यायचा आहे. हा त्या संप्रदायाच्या तत्वज्ञानाचा अगदी चरमसीमा आहे ही. अर्थात ही सगळ्यांच्या अनुभवाला येणारी गोष्ट नाही. आधी एकरूप व्हायला पाहिजे ना, मग तो वेगळा होणार आहे. पण तो कल्पित आहे, कल्पना आहे ती त्यांची. आणि ती कल्पना कशासाठी आहे? आनंदासाठी आहे. कारण तो खेळ कसा होईल मला सांगा. एकट्याचा खेळ होऊ शकत नाही ना. खेळायचं असेल तर दोन पाहिजेत तिथं. खेळ एकट्याचा कसा होईल? एकट्याचा खेळ नाही होणार. आता परमात्म्याचं जे आपण म्हणतोय, म्हणजे हे आध्यात्मिक सार आहे नाही का, की परमात्म्याचा, ईश्वराचा जो अनुभव घ्यायचा असेल तर तो म्हणजे आनंदाचाच अनुभव नाही का. म्हणजे तुम्हाला जेव्हा तो परमानंद होतो,
म्हणजेच तुम्हाला ईश्वराचा अनुभव येतो नाही का. तर ते मला असं वाटतं वारीचे 21 दिवस हा ते अनुभव देणारे असतील नाही का. हो, अर्थातच तोच एक वारीचा गाभा हा असा आध्यात्मिक आहे का. आहे ना. कारण काय आहे, आता तुम्ही ही वारी लौकिक बघता. वारी 2 प्रकारची आहे. एक आतली वारी, एक बाहेरची वारी आहे. 2 प्रकारची वारी आहे. बाहेरची वारी काय आहे? आळंदीवरनं किंवा आपल्या गावावरनं निघणं आणि पंढरपूरच्या पांडुरंगांना भेटणं, ही बाहेरची वारी आहे. तसं काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, हा पण भाग आहे ना. आपला देह हे आपलं गाव आहे, तिथून निघून देहाकडून देवाकडे जाणं हाही वारीचाच प्रवास आहे. ती आतली वारी आहे. ती सगळ्या संतांनी सांगून ठेवलेली आहे. तुकाराम महाराजांचा अभंग आहे त्याच्यावर, श्वासोच्छ्वासी निमिषोन्मेषी वारी केली पंढरीसी, असं त्यांनी म्हणलं. मी आतली वारी सांगतायत ते त्याच्यात. मग पुढे काय काय, मग वारीतली पताका काय आहे, असं ते सगळं त्यांनी त्या अभंगामध्ये वर्णन करून सांगितलेलं आहे की अंतर्गत वारी, ही अंतरातली वारी, हा त्याचा अंतरंग साधन आहे. बहिरंग साधन बाहेरची वारी आहे. दोन्ही आनंददायक आहेत, पण त्या दोन्हीची अपेक्षा वेगळी आहे थोडी. बाहेरचा वारकरी कुणालाही करता येऊ शकते, ती सोपी आहे करायला. आतली वारी तेवढी सोपी नाही आहे आणि ती तुमच्या प्रयत्नाने होत नाही, ती सद्गुरूंच्या कृपेनेच होते. त्यामुळे तिथे ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. सद्गुरूंची आधी कृपा व्हावी लागते. त्यांनी आतल्या वारीचा रस्ता दाखवावा लागतो. जसा लौकिक वारीचा रस्ता कोणीतरी दाखवतो, कोणीतरी झेंडेकरी पुढे चालतो, त्याच्या मागे आपण चालतोय, तसे इथे पण आतली वारी दाखवणारे कोणीतरी लागतात. त्याच्याशिवाय ती होत नाही. गुरुशिवाय नाही होत, गुरूंशिवाय होत आणि कृपेशिवाय. दोन्ही आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ती आतली वारी ह्या सगळ्या संतांनी सांगून ठेवलेली, कारण खरी ती आहे. ही बाहेरची जी वारी आहे ती कधीतरी नाश पावणारी आहे, पण ही आतली नाश पावणारी नाहीये. पण ही आतली वारी निरंतर आहे ना. ती निरंतर आहे, कारण तो आत्म्याचा प्रवास आहे ना. अर्थातच निरंतर आहे ती, पण ती जाणीवपूर्वक करावी लागते, नाहीतर ती त्या दिशेने होत नाही ना. आमचा निरंतर प्रवास चालू आहे, रहाटगाडगा आमचं चालू आहे, पण दिशा चुकीची आहे ना. आमची दिशा वळवावी, त्या आत्म पांडुरंगाकडे तिला वळवायला पाहिजे ना आधी. ते गुरूंनी केल्यानंतर मग दिशा बदलते, मग ती तिकडे त्या दिशेने सुरू होत. रहाटच आहे पण इकडे सुरू होत. आता हे सध्या आपण फार वारीचं सोशल मीडियावर वगैरे बघतो, त्यामुळे तरुण पिढीला खूप आकर्षण आहे. तुम्ही एक तरुण पिढीला काय संदेश द्याल की आता आपण बाहेरची वारी, आतली वारी असं एक समजण्या एवढी जर प्रगल्भता नसेल, तर बाहेरची वारी जर सुरू केली तर कुठेतरी आपण आतल्या वारीला हो, नक्कीच जाऊ मार्ग शकतो तोच नाही का. आहे. तर तुम्ही तरुण पिढीला हा काय संदेश द्याल. मला म्हणजे मी माझ्या तारुण्यातच ती वारी सुरू केलेली आहे. मी 10वी म्हणजे लहानच म्हणायला पाहिजे, 10वीत होतो आणि त्याच्या आधी बघितले. आमचा ग्रुप होता, आमचे मित्र सगळे त्याच वयाचे होते वारी करणारे. तर ते मी तुम्हाला सांगतो, त्यातनं जो आनंद घेता आला ना, तो त्याच्यात मिसळल्याशिवाय घेता येणार नाही. तुम्ही जोपर्यंत वेगळे समजून ती वारी बघायला ऑनलुकर म्हणून जाल ना, त्याचा आनंद नाही मिळणार. वारीचा भाग होऊन वारी अनुभवली तरच खरी वारी समजेल. तेवढं मात्र आधी केलं पाहिजे. म्हणजे आता जे रीलची वारी झाली आहे ना, ती रिअलची वारी व्हायला पाहिजे. ती रीलच्या वारीला काही अर्थ नाही, कारण ती तेवढ्यापुरतीच आहे. ती शॉर्ट वारी आहे, त्याचा काही अर्थ नाही त्याला. त्यातनं वारी कळणार नाही. म्हणजे मी जी वारी अनुभवलेली सांगतोय ना, ती वारी अशी नुसती बघून नाही कळणार. त्याच्यासाठी चाललं पाहिजे, त्याच्यासाठी थोडे सहन केले पाहिजेत, त्याच्यासाठी पायाला फोड आले पाहिजेत, त्याच्यासाठी पाय भाजला पाहिजे त्या रस्त्यावर चालताना, त्याच्यासाठी 4 काटे टोचले पाहिजेत. मग तो वारकरी कसा चालतो ते कळेल. त्याच्यासाठी माऊलींचं स्मरणही तेवढं झालं पाहिजे, भजनाचा आनंद घेता आला पाहिजे, भजनात रंगून स्वतःला विसरता आलं पाहिजे. हे सगळं जेव्हा करतील ना, तेव्हा त्याचा जो अनुभव असेल तो, मी तुम्हाला सांगतो, जो खरा वारकरी वारी अनुभवेल ना, तो आयुष्यात डिप्रेशनमध्ये जाणार नाही कधी. एक वारी अनुभवून तो आयुष्यात डिप्रेशनमध्ये जाणार नाही. मी अगदी स्टेटमेंट करतो, एक अनुभवावी अशी वारी त्यांनी, तो डिप्रेशन सोडा, तो 100 डिप्रेशनवाल्यांना बाहेर काढेल, इतका पॉझिटिव्ह होईल तो. इतकं त्या वारीमध्ये सामर्थ्य आहे. पण अशी सगळी अनुभवायची, ती वारी वारकरी म्हणून अनुभवायची, निष्ठेने अनुभवायची, कुठल्याही कष्टाची तमा न बाळगता, कुठल्याही हार्डशिप्सची तक्रार न करता त्यांनी वारी करायची. तो असा म्हणजे तो 100 लोकांचं डिप्रेशन घालवेल, इतकं त्याच्यात एवढी एनर्जी त्याला मिळेल त्या वारीत, अजूनही मिळेल. म्हणजे इतक्या आत्ताच्या आधुनिक काळात सुद्धा वारीच आहे, तिने काही सोडलेलं नाही आहे. नवीन ॲड झालंय, बाहेर आहे ते. आतली वारी आहे तशीच आहे. ती वारी अनुभवली ना, तर मी खरंच सांगतो, तो एक लाईफटाईम, एक अनुभव लाईफटाईम पुरेल एनर्जी द्यायला. म्हणजे आता आमचे वारकरी आता प्रवास करतात ना, समजा आळंदी, मी पुण्यावरनं मला घरी पलटणला जायचं आहे, तो मीच काय, आमचे कोणी वारकरी जरी असले तर आमची एकमेकांच्या, समजा मी फोनवर बोलतोय, कुठं आलास, ते वडजलचा मुक्काम गेला आत्ता, असं पटकन वारीच्या भाषेत त्या वारकऱ्याशी बोललं जातं.
कारण वडजलचा मुक्काम वारीचा असतो ना. वडजल गाव गेला असं म्हणलं जातं, वडजलचा मुक्काम गेला असं म्हणलं जातं. कारण त्याचा तो इतका बसतं ते जाऊन आत, तो वारीचा प्रवास त्या रस्त्याने जाताना सुद्धा वारीच आठवते. आणि हे खरी मजा आहे. म्हणजे ती आत बसते जाऊन, घट्ट बसते वारी हृदयामध्ये. पण अशी मी म्हणतोय तशी अनुभवली पाहिजे. बघायला नाही जायची, करायला जायची वारी. किती चाललं पाहिजे कमीत कमी? म्हणजे आजची तरुण पिढी आता 21 कसं दिवस सांगू? नाही चालणार. नाही, 1-2 दिवस तरी चालून बघा. 1-2 सुरू तर दिवस. करायला पाहिजे. किमान एकदा केलं तरी 1-2 दिवस तरी नीट मनापासून चाललं पाहिजे. त्यात मिसळून चाललं पाहिजे. तुम्ही वेगळेपणाने चाललात ना, तर मग तो अनुभव नाही घेता येत. पण ते सामावून घेतात. घेतील. तुम्ही तसे राहिलात तर घेतील. तसं थोडंसं तुम्हाला पण बदलून घ्यावं लागेल ना स्वतःला. त्यांच्यासारखं आता मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. निष्ठावंत वारकरी त्याच्या ड्रेसमध्ये असतो. धोतर किंवा कुर्ता. आता ही टोपी आली, ती नंतर आलेली आहे. वारीची टोपी, फेटा हा वारीचा भाग आहे. पण आता फेटे घालण्याची सवय नाही, फेटा घालून चालतही नाहीत लोक. पूर्वी घालत होते. तर ते कुर्ता पायजमा पांढऱ्या रंगाचे कपडे असतात त्यांचे सगळे. तुम्ही आता एक हाफ पॅन्ट आणि जीन्स टी शर्ट घालून एखादा माणूस आला तर तो साहजिक वेगळा दिसतो ना त्यांना. मग तो ते बाजूला पडतोच, तोही बाजूला राहतो, तेही त्याला मिक्स करून घ्या. तुम्ही त्यांच्या ड्रेसमध्ये जा, त्यांच्यासारखे राहायचा प्रयत्न करा. त्यांच्यासारखं ते वारीच्या ह्याच्यामध्ये काहीही कष्टाची तमा बाळगत नाहीत. तुम्ही पण थोडं प्रयत्न करून बघा ना, जमेल. तसं जमलं तर खरी वारी अनुभव. आता मी माझे बरेच ओळखीचे लोक बघतो, ते ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीजवळ वारीत चालतात. कसे चालतात? 6 वाजता ते आळंदीवरनं चालायला सुरुवात करतात. एक सॅक बीक लावलेली असते खांद्यावरती आणि ते दुपारपर्यंत पुण्याला पोचतात. ज्ञानेश्वर महाराजांची पालखी तोपर्यंत पहिल्याच मुक्कामाला असते. हे पुढे पोचले वारी करून. ही वारी नाहीये. वारी काय बघितली मग तुम्ही? वारी बरोबर चाला ना. ज्ञानेश्वर महाराज तुम्ही तेवढा अंतर चालून आलो, एवढंच होतं ते. त्याला काहीच अर्थ नाही. ह्यानी वारी कळणार नाही. वारी चालायची तर वारी बरोबर चाला. माऊलींच्या पालखी बरोबर चाला. त्या वारकऱ्यांबरोबर भजन काय करतात बघत चाला. हरकत नाही. करता नाही येणार, त्यांची सवय असते. वर्ष करतात म्हणून वारीत करू शकतात ते. मी आमचे यादव म्हणून जुना वारकरी होता ह्याचा कोल्हापूरचा. त्यांना ते 100 कडव्यांचे अभंग आहेत तुकाराम महाराजांचे. म्हणलं तुम्हाला ते पाठ कसे होतात? ते म्हणाले, अरे तुम्ही कशी शाळेत जाऊन वर्षाच्या शेवटी परीक्षा देता, तशी आमची ही वारी म्हणजे परीक्षा आहे. वर्षभर अभ्यास केलाय ना आम्ही त्याचा. म्हणाले हेच भजन रोज केलंय आम्ही वर्षभर, म्हणून आज परीक्षा देता येते आम्हाला. तसं आहे ते. त्यांच्या बरोबरीने आम्हाला मिळेल अहो. का नाही मिळणार? त्याचा आनंद त्यात आहेच. तो मला घेता आला पाहिजे. म्हणजे वारी म्हणजे तुम्हाला अनुभव आहे. अनुभव आहे काय? जसं एक संत वाङ्मयातली छोटीशी गोष्ट आहे, पण ती गंमत म्हणून सांगतो. भुंगे असतात ना, त्यात 2 प्रकार असतात. एकाला पंक भ्रमर म्हणतात आणि एकाला कमल भ्रमर म्हणतात. एक प्रकारचे भुंगे फक्त कमळाचा परागकण खातात आणि दुसऱ्या प्रकारचे भुंगे चिखल खातात. तर एकदा त्यांना असं वाटलं ह्या कमळ खाणाऱ्या भुंग्यांना, की अरे हे इतकं काय चिखल खातात, आमच्यासारखं कमळाचा परागकण ह्यांना बोलवू आपण एक दिवशी खायला. म्हणून त्यांना सगळ्यांना सांगितलं की अरे तुम्ही आज आमच्याकडे जेवायला, आमच्याकडचं जेवण जेवायला या. मग ते सगळे, त्यातला एक मोरक्या होता, तो म्हणाला आज कसं काय ह्यांना आपल्याला बोलवावं असं वाटलं. बहुतेक आपला पचका करतील, आपल्याला बोलवतील आणि खायलाच देणार नाहीत. आपण असं करू, आपण आपला थोडासा शेण चिखल आपल्याबरोबर घेऊन जाऊ, त्यांनी नाही दिलं तर आपलं खाता येईल आपल्याला. ह्या सगळ्या भानगडीत झाला उशीर. कमळाचं काय आहे, कमळ थोड्या वेळाने मिटून जातं, ते उघडाय तोपर्यंतच त्याचे भ्रमण आहे. हे सगळं घेऊन येईपर्यंत उशीर झाला. त्या कमळं मिटून गेली. ते म्हणाले अरे तुम्हाला लवकर बोलवलं होतं. त्यातला मोरक्या म्हणाला बघ मी सांगितलं होतं की नाही, हे आपला पचका करणार आहेत, आपल्याला खायला देणारच नाही. आपण त्यामुळे त्यांनी तिथं काय केलं, कमळाच्या पानावर बसून शेणच खाल्लं परत आपलं. ते हे लक्षात घ्या, तुमचं काहीतरी सोडलत ना तुम्ही, तर तुम्हाला ते नवीन घेता येईल. तुम्ही तुमचं धरून ठेवून वारीत गेलात तर वारी नाही दिसणार. तुमचं सोडून वारी धरण्यासाठी जावं लागेल. आपलं शेण आपण घेऊन नाही जाऊन चालणार ते. तरच त्यातला आनंद घ्यायचा असेल तर हे शेण बाहेर ठेवावं लागेल. तर तिथे मग ते घेता येईल. आमचं भांडच मोकळं नसेल तर नवीन कसं घालणार आम्ही त्याच्यामध्ये? मोकळं भांड करून वारीत जायला पाहिजे. फारच मोठं तत्वज्ञान आहे नाही? संप्रदायच तत्वज्ञानाचा आहे. तो दिसत जरी असा असला तरी बेस तत्वज्ञानाचा आहे त्याचा. आणि ते अगदी फुल प्रूफ परफेक्ट तत्वज्ञान आहे. 700 वर्षात त्याच्यात एक बदल करावा असा वाटला नाही कोणाला, कुठल्याही महात्म्याला. इतकं परफेक्ट. 700 का आधीपासून आहे, माऊलींपासून म्हणून 700 म्हणायचं. छान, खूप छान. मजा आली. खूप असं वाटलं अजून गप्पा मारत राहाव्या. कारण हे तत्वज्ञान, वारी, त्याच्या आतलं सार, गाभा हे कळणं आणि ते एका तासात समजणं
आणि तिकडे जाऊन ते अनुभवणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे नाही, नाही मला का? अपेक्षित तेच आहे की कुणाला तरी असं वाटावं की मी ते तसं अनुभवतो. तो नाही, आनंद मला तर वाटायला लागलंय. तो 100% मिळेल. आता 1-2 दिवस ते सुरुवात तसं करायला हरकत काय नाही. हरकत आहे? 1-2 दिवस तरी आनंद घ्यायला काय हरकत आहे? तो खरंय, वेगळा खरंय. आहे ना. आपल्याला घरी बसून मिळणार नाही नाही. तो आनंद. तिथेच जावं लागेल. रणजित, तुम्ही आलात. खूप छान वाटलं. नवीन खूप काही ऐकायला मिळालं. मला खूप समजलं. आध्यात्मिक तर तुम्ही सांगितलंतच. धन्यवाद. तुम्ही आल्याबद्दल, तुमचा वेळ दिलात त्याबद्दल मलाही खूप आनंद खूप झाला. धन्यवाद. वारीबद्दल बोलणं आनंदाचंच असतं कारण तो आनंद परत एकदा मनाने का होईना अनुभवता येतो. नाही, आणि तुम्ही वाटलात ना. आता आपले हजारो प्रेक्षक तो अनुभवतील हो, तुमच्यातून. अनुभव मलाही आनंद आहे. त्यांनी अनुभवला, परत प्रत्यक्ष अनुभवला तर समाधान आहे त्याच्यातच. नक्की, नक्की. तर प्रेक्षको, आज रोहनजींनी आपल्याला इतकं सुंदर वारीचं वर्णन आणि खरंच वारी म्हणजे काय, ती कशी अनुभवायची, ती कशी जगायची, इतकं सुंदर सांगितलं. तुम्ही सुद्धा जर कधी वारीला गेला असाल आणि तुम्हाला सुद्धा जर असे अनुभव आले असतील, तर आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. आणि त्यांना ऐकून जर वारीला जावंसं वाटलं आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा विचारा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुमचे विचार आम्हाला सांगा. तुम्हाला हा एपिसोड आवडला असेलच, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेला असाच एखादा छानसा विषय घेऊन सर्व काहीमध्ये.